आज आपण पाहतो अनेक योजनेच्या संदर्भात माझ्या भगिनींनी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. मी त्या विषयात परत जाणार नाही, परंतु मी एक विषय असा सांगतो. आपण पाहिलं असेल की या विधानसभेसाठी ज्यावेळी जे वेगवेगळे उमेदवार उभे राहिलेले आहेत त्या उमेदवाराची तुलना केली तर तुलना केल्यानंतर आपण पाहतो की एक उमेदवार आहे जे एकमेव उमेदवार आहे ज्यांनी या मतदारसंघाचं यापूर्वी 3 वेळा प्रतिनिधित्व केलेलं आहे. या 3 वेळा प्रतिनिधित्व करत असताना ज्यावेळी पहिल्यांदा ते राष्ट्रवादीचे आमदार होते, दुसऱ्या वेळी 5 वर्ष या राज्याच्या वित्त आणि गृहमंत्री पदाची जबाबदारी महाराष्ट्रामध्ये सादर केली. तुझा माझा त्यांना आम्ही मतदान घातलं, तो तुमचा आमचा आमदार या महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सतत 10 वर्ष या ठिकाणी मांडत आहे. ज्यावेळी 5 वर्ष ते अर्ध राज्यमंत्री होते, पण पुढच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी फडणवीस अजित पवार साहेब अर्थमंत्री झाले त्या राज्यमंत्री अर्थमंत्री नसल्यास दीपक भाईंनी सुद्धा या ठिकाणी ते बजेट साजरे केलं. म्हणजे माझ्या मतदारसंघाचा आमदार या ठिकाणी योजनेसाठी ज्या पैसे पाहिजे संपूर्ण महाराष्ट्रासाठी काही पैसे देण्याचं काम हे दीपक भाईंनी केलं. आज आपण पाहतो अनेक वेळा या ठिकाणी एक वेगळी टीका केली जाते, निगेटिव्ह पसरवण्याचं काम संपूर्ण या मतदारसंघामध्ये पसरवलं जातं. निगेटिव्ह पसरवण्याला मी एक सांगू इच्छितो की गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये एक वातावरण असं होतं की असं बोर्ड धरून हात वर करून बोर्ड धरले जायचे आणि रस्ता दोडामार्ग ते सावंतवाडी आणि दोडामार्ग ते तिराडी रस्त्या संदर्भात संपूर्ण निगेटिव्ह पसरवला जायचा. आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. 2019 सालीमध्ये संपूर्ण गावागावामध्ये निगेटिव्ह प्रत्यक्षात रस्ता मंजूर झाला होता, परंतु कॉन्ट्रॅक्टरमुळे त्या ठिकाणी रस्ता झाला नव्हता. निवडणुकीच्या कारकिर्दीमध्ये रस्ता झाला नाही, परंतु दीपक भाईंचं निगेटिव्ह मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पसरवलं गेलं. प्रत्यक्षात दोडामार्ग तालुक्याच्या लोकांनी दीपक भाईंच्या नेतृत्वाखालीच विश्वास दाखवला, ते पुनराशयाचा आमदार झाले. आज तुम्ही दोन्ही रस्ते एकदम चांगल्या प्रकारे या ठिकाणी झालेले आहेत. आज जवळ तिराडी पासून जो दोडामार्गपर्यंत रस्ता आहे तो रस्ता हब योजनेखाली संपूर्ण रुंदीकरण आणि कॉन्क्रीटचा रस्ता करण्यासाठी जवळजवळ 136 कोटी रुपये दीपक भाईंनी आपल्यासाठी दिले आणि मोठ्या प्रमाणात हा निधी उपलब्ध होत असताना आपला सुद्धा या दोडामार्ग तालुका हा हैदराबाद ते गोवा या हायवेने जोडला जात आहे. याची सर्व किमया या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपक केसरकर यांनी केली. आज आपण पाहतो अनेक योजना आहेत. अनेक योजना राबवत असताना महिलांना थेट काम उद्योगधंदा उपलब्ध झाला पाहिजे म्हणून सिद्धूरत्न योजनेसारखी योजना चांगली योजना दीपक भाईंनी आणली. तळागाळातल्या महिलांसाठी त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिला. रोजगार उपलब्ध करत असताना आपल्या या दोडामार्ग तालुक्यामध्ये शिक्षणासाठीचा विषय होता. अनेक मुलं या ठिकाणी गोव्यामध्ये वेगवेगळ्या शिक्षणासाठी जात होती. शाळा ओस पडण्याची परिस्थिती निर्माण झाली होती. राज्याचा शालेय शिक्षण मंत्री म्हणून कारभार घेतल्यानंतर माननीय दीपकभाई केसरकरने याचा परिपूर्ण अभ्यास केला. या अभ्यासामध्ये त्यांच्या असं लक्षात आलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या शिक्षणासाठी आपली पालक सजग झालेला आहे. माझा मुलगा हा इंग्लिश मीडियम शिकला पाहिजे किंवा उच्च दर्जा मिळाला पाहिजे हे जी धोरण होतं त्या धोरणाला अनुसरून सीबीएसई बोर्डाची या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या शाळा होतात त्या शाळांच्यासाठी माझ्या दोडामार्ग तालुक्यातील सासोली गावाची निवड माननीय दीपकभाई केसरकर यांनी शालेय शिक्षण मंत्री केली आणि दोडामार्ग तालुक्याला सीबीएसई बोर्डाची शाळा जवळजवळ 14 कोटी रुपये खर्च करून पूर्ण या ठिकाणी शाळा निवासी स्वरूपाची शाळा होणार आहे आणि आजूबाजूचे जे गाव आहेत त्या गावांना त्या ठिकाणी गाडी त्या ठिकाणी नेणं आणणं हे त्या ठिकाणी होणार आहे. एवढं काम शिक्षण विभागामध्ये केलेलं आहे. आज अनेक वेळा मी पाहिलं, माझे पत्रकार मित्र सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक वेळा या दोडामार्ग तालुक्यातल्या शिक्षक नसल्यामुळे शाळा ओस पडल्या आहेत म्हणून त्या ठिकाणी बातम्या यायच्या. 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये दीपक भाई या ठिकाणी शिक्षण मंत्री झाल्यानंतर पहिल्या प्रथम जर कोणतं काम केलं असेल तर या शिक्षकांची जी 2012 सालपासून भरतीवर बंदी होती ती बंदी त्यांनी उठवली आणि शिक्षक भरती संपूर्ण महाराष्ट्रावर चालू केली. आणि ही भरती चालू करत असताना दोडामार्ग तालुक्यातल्या अनेक शाळांमध्ये जे शिक्षक रिक्त पदं होती ती रिक्त पदं भरली गेली आणि त्यामुळे शिक्षणासारख्या कारणामध्ये दीपकभाईंनी अव्वल स्थान केलं. माझ्या मतदारसंघाचा आमदार पाहतो ज्यावेळी शिंदे सरकार निर्माण झालं, माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले, अजित पवार दादा या ठिकाणी उपमुख्यमंत्री झाले, त्यावेळेचा कारकीर्द तुम्ही ओळखा. त्या कारकिर्दीमध्ये अनेक असा निगेटिव्ह सरकारबद्दल पसरवला गेला आणि हे सरकार म्हणजे
वेगळं काहीतरी करून या ठिकाणी निर्माण केलेलं गेलं आहे. वेगवेगळे आरोप केले गेले. आरोप करून जे नकारात्मकता संपूर्ण महाराष्ट्राभर त्या ठिकाणी निर्माण केली, त्यावेळी तुमचा आमचा आमदार एक दिवस टीव्हीवर आला आणि ज्या दिवशी टीव्हीवर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी या सरकारची काय आवश्यकता होती, कोणत्या परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदेचं सरकार झालेलं आहे याबद्दल त्यावेळी बोलायला लागला. सगळ्यांची बोलती बंद झाली आणि जे निगेटिव्ह वातावरण होतं ते वातावरण 1-2 महिन्यामध्ये संपूर्ण वातावरण बदलून टाकण्याचं काम तुमच्या आमच्या आमदार माननीय दीपकभाईने या ठिकाणी केलं. एवढी गुणवत्ता आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जर शिवसेनेचा विचार केला तर या ठिकाणी माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत. त्यांच्यानंतर 2 नंबरचं जर पद कोणाचं असेल तर ते पद आहे ते दीपकभाई केसरकरांचं आहे. आणि या संपूर्ण महाराष्ट्राचा कारभार करत असताना आपण पाहतो या मुंबईचं पालकमंत्री पद सांभाळत असताना भारताचे राष्ट्रपती आले, भारताचे वेगवेगळे केंद्रीय मंत्री आले, निम्या राज्यांचे प्रमुख राष्ट्राध्यक्ष आले. त्यांच्या स्वागतासाठी त्या ठिकाणी विमानतळावर जर कोण उपस्थित असेल तर तुमच्या आमच्या ठिकाणी आमदार त्या ठिकाणी उपस्थित असतात. एवढा मोठा मान बहुमान त्यांच्या रूपाने तुम्हाला आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे. आणि हा जो बहुमान मिळाला आहे त्या बहुमानाला तुम्ही पात्र आहात, कारण तुम्ही त्या ठिकाणी त्या मतदान करून त्यांना निवडून दिलेला आहे. गेल्या 15 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ज्यावेळी कारभाराचा होतो त्यावेळी आपण पाहतो त्याचवेळी हे जे विरोधी उमेदवार आहेत ते उमेदवार एवढी वर्ष या आपल्या मित्र पक्षामध्ये होते. मित्र पक्षामध्ये होत असताना सरकारचा एक भाग होते आणि वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही पत्रकार परिषदा घेऊन त्या ठिकाणी सरकारने ही कामं केली, सरकारने ती कामं केली याबद्दल प्रत्येक प्रेस घेऊन ते सांगत होते. गावागावात जाऊन नारळ फोडत होते. गावागावात जाऊन नारळ फोडत असताना मोदी सरकारने आणलेल्या योजना, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने आणलेल्या योजना याचं भाषण केलं होते. काल परवा लोकसभेला तुम्ही पाहिला असाल, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये गावागावात ज्यावेळी आपण जात होतो त्यावेळी प्रत्येक गावाच्या व्यासपीठावर उठून ते माननीय नरेंद्र मोदी असतील, माननीय अमित शहा असतील, माननीय देवेंद्र फडणवीस असतील, माननीय मुख्यमंत्री असतील यांचं गुणगान करत होते. माननीय नारायण राणे साहेबांना मतं का द्यावी याबाबत सांगत होते. असं काय घडलं की त्यांना त्यांच्या आज विरोधात जाऊन त्यांना उभं राहावं लागलं. म्हणजे हा विषय असा आहे की वैयक्तिक स्वार्थासाठी वैयक्तिक हे सगळं करत होते हे तुम्ही या ठिकाणी पहा. आणि आज आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे सगळ्या योजना होत असताना अनेक अशा योजना ज्या योजना या ठिकाणी आमच्या ताईंनी सांगितल्यात या योजना जर चालू राहायला पाहिजे, या योजना याही पुढे मिळाल्या पाहिजे, या योजनेचे पैसे वाढले पाहिजे तर त्यासाठी पुन्हा महायुतीचं सरकार या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येणं गरजेचं आहे. आज आपण पाहतो केंद्रामध्ये सरकार माननीय मोदीची सरकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे सरकार आहे आणि याबरोबर केंद्राकडून सुद्धा भरघोस असा निधी, कारण या सरकारवर काय केंद्राचं भूतव्य अवलंबून नाही, केंद्राचं सरकार ह्याही पुढे आहे. मग केंद्राकडून जो निधी पाहिजे तो भरघोस असा निधी जर मिळाला पाहिजे महाराष्ट्रात सुद्धा महायुतीचं सरकार या ठिकाणी आलं पाहिजे. तुमचं आमचं कर्तव्य काय आहे? तुमचं आमचं कर्तव्य एवढंच आहे. प्रत्येक महिला भगिनींना मी विनंती करतो, प्रत्येक बंधू भगिनींना मी विनंती करतो की प्रत्येकाने आजपासून थोडे 20 तारीखपर्यंत एवढेच 4 दिवस तुम्हाला आम्हाला प्रत्येक दिवसाचे 4 तास आम्हाला द्या अशी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. तुम्ही उमेदवार आहात असं समजून प्रत्येकाने जर 5 घरं सांभाळली ही 5 घरांची मतं कोणत्याही परिस्थितीत मी या ठिकाणी महायुतीला मिळवून देणार असं तुम्ही पण केलात तर कोणतेही या ठिकाणी अशक्य गोष्ट नाही. हा एवढा मोठा जनसागर या दोडामार्गच्या पिंपळेश्वराच्या साक्षीने या पिंपळेश्वराच्या हॉलामध्ये उपस्थित आहेत आणि आपण या ठिकाणी एक संकल्प केला पाहिजे की मी इथून गेल्यानंतर प्रत्येक माणूस मी 20 लोकांपर्यंत जाणार आणि 20 लोकांना या ठिकाणी सांगणार की या ठिकाणी महायुतीला मत का द्यावं. मत देत असताना तुम्ही आता या ठिकाणी उपस्थित आहात, तुमच्या घरातली तुमची मतं ही पडणारच आहेत आम्हाला माहिती आहे. ती मतं सोडून नाहीतर तुम्ही घरातली मतं धरशाल तर घरातली मतं सोडून अन्य 20 मतं जी 20 मतं आहेत ती महायुतीला कशी मिळतील यासाठी तुम्ही या दिवसामध्ये प्रयत्न करावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो. कारण मला माहिती आहे तुम्ही आता या ठिकाणी उपस्थित हे विचार ऐकण्यासाठी उपस्थित आहात तर तुम्ही एक संकल्प केलेला आहे. तुमचा हा संकल्प आहे की हे महायुतीचं सरकार परत आणलं पाहिजे आणि हा संकल्प जो आहे तो पूर्णत्वास देण्यासाठी येत्या 20 तारखेपर्यंत डोळ्यात तेल घालून त्याला काम करा. व तो कशासाठी सांगतो हे 4-5 महत्वाचे आहे. काही लोकांनी अनैतिक मार्गाने मोठ्या प्रमाणात पैसा मिळवलेला आहे, काही लोकांनी अनेक लोकांना लुबाडलेला आहे
काही लोकांनी अनेक लोकांच्या जमिनी तुम्ही जावा शिरोळ कुमरल भागामध्ये आज लोक रडत आहेत त्यांच्या जमिनी या ठिकाणी कोटी मुलांनी करून अनेकाचे पैसे या ठिकाणी ठपवून त्या ठिकाणी अनेक करोडो रुपये या जमिनीवरच्या मार्गातून यांनी मिळवलेले आहेत आणि हा जो जमिनी मिळवलेला पैसा आहे हा पैसा वाटण्याचं काम करत आहे. ते निवडून येणार नाही आहेत, निवडून येण्यासाठी ते सुरुवात करत नाही आहेत, परंतु आपले अनैतिक जे धंदे आहेत त्या अनैतिक धंद्याला कुठेतरी पाठबळ मिळावं. पाठबळ अशासाठी मिळावं की एवढी माझ्या पाठीमागून माणसं आहेत, ही माणसं माझ्या वाटत आहे दाखवण्यासाठी पुढे ते अनैतिक व्यवहार जे आहेत त्या व्यवहारापासून वाचण्यासाठी हे सगळं काम त्याचं चालू आहे. त्यांचं हे काम मोडून काढण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. जर हे झालं नाही तर माझ्या बंधू मी सांगू इच्छितो की आपल्या गावागावातील जमिनी या सगळ्या जमिनी एजंट गावागावात निर्माण होणार. एजंट निर्माण होऊन ह्या सगळ्या ज्या तुमच्या आमच्या जमिनी आहेत त्या जमिनी सगळ्या वेगवेगळ्या लोकांच्या खर्चात काढण्याचं काम हे लोक करणार आहेत आणि आपल्या गावाबंधामध्ये आपल्यामध्ये भांडणं लावण्याचं काम, मोठ्यापणा धरणी लावण्याचं काम हे करणार आहे. अशा लोकांना याने उभे करू नका. आज आपण पाहतो गावाचा जर सरपंच झाला पाहिजे तर सरपंच माझ्या गावाचा 2 गावची ग्रामपंचायत असेल तर तिथे स्पर्धा लागते की माझ्या गावचा सरपंच झाला पाहिजे. तेच जर 2-4 वाड्या असतील तर प्रत्येक वाडीला असं वाटतं की नाही गावाचा सरपंच माझ्या वाडीचा झाला पाहिजे. ही जी भूमिका आहे ही भूमिका आपलेपणातून असते. माझा भाऊ म्हणजे माझ्या आपलेपण यांनी सरपंच जावं ही जी भूमिका तुमची असेल की आपली असते तशीच भूमिका घेऊन आम्ही आज तुमच्या पुढे आलेले आहोत की आपला जो उमेदवार आहे तो उमेदवार सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील आहे आणि अन्य एक उमेदवार माणगावचा आहे लक्षात घ्या. दुसरा उमेदवार कणकवलीचा आहे आणि तिसरी उमेदवार पुण्याची आहे. सावंतवाडी तालुक्यातला एकही उमेदवार या ठिकाणी उभा नाही आहे. तुमच्या आमच्या भागातला आमदार जर कोण असेल तर एकमेव देशमुखभाई केसरकर आपल्या भागातील आहे. आणि कधीही तुम्हाला सांगतो सावंतवाडीमध्ये गेल्यानंतर कुठलीही उमेदवार कुठलाही पदाधिकारी त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी कुठलाही पदाधिकारी पाहिजे अशी गरज नाही. दीपकभाईंना कोणी कधी कुठेही भेटू शकतो, आपली समस्या मांडू शकतो. आपली समस्या मांडल्यानंतर त्या भागाचा निदान त्या ठिकाणी करणं पाहिजे, त्यासाठी काय मदत पाहिजे त्या मदतीच्या रूपात ते त्या ठिकाणी उभे असतात. त्याच्यामुळे संपूर्ण या योजनेसाठी संपूर्ण या करण्यासाठी जो अभ्यास आणि जी प्रकल्पता पाहिजे ती प्रकल्पता माननीय दीपकभाई केसरकर एक विजन असलेला नेता. विजन म्हणजे असं आहे की आज काय घडतंय नाही तर पुढच्या 5 वर्षामध्ये लोकांना काय पाहिजे याबाबतचा विषय आहे. त्या विषयासंबंधी निर्णय घेण्याचं काम माननीय दीपकभाई केसरकर यांनी या ठिकाणी केलेलं आहे. अनेक अशा योजना संदर्भात ती आल्यानंतर मार्गदर्शन करतील. अनेक व्यासपीठावर मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. परंतु एक विषय फक्त शेवटचा या ठिकाणी मी मांडतो. जो विषय आहे आडाळी एमआयडीसीचा. ज्या एमआयडीसीची निर्मिती या राज्याचे भाग्यविधाते आणि या राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय नारायण राणे साहेबांनी या ठिकाणी केली. आज नारायण राणे साहेबांनी दोडामार्ग तालुक्याची निर्मिती केली. दोडामार्ग तालुक्याचे जनक जर कोण असतील तर माननीय नारायण राणे आहेत आणि नारायण राणे साहेबांनी या ठिकाणी एमआयडीसी साठी निर्माण केली आणि एमआयडीसी मध्ये वेगवेगळे प्रकल्प सुरू होण्यासाठी प्रयत्न केले. आज आडाळीच्या त्या ग्रामस्थांचे मी आभार व्यक्त करतो. आडाळीच्या ग्रामस्थांनी त्या ठिकाणी स्वखुशीने त्या ठिकाणी आडाळी एमआयडीसी व्हावी म्हणून त्या ठिकाणी जमिनी दिलेल्या आहेत. वाटाघाटीने त्या ठिकाणी एमआयडीसीने त्या ठिकाणी जमिनी घेतल्या. त्यांच्या जमिनी दिल्याने त्या ठिकाणी आडाळी एमआयडीसी उभी राहिली. एमआयडीसी उभी राहत असताना संपूर्ण भाग तो साहेब डोंगराळ परिसर होता. उंच उंच डोंगर होते, वेगवेगळे ठिकाणी होते आणि अशा डोंगराळ भागामध्ये एमआयडीसी निर्माण झाली. महाराष्ट्रामध्ये अशा कितीतरी एमआयडीसी आहे, प्रत्येक तालुक्याला एमआयडीसी आहे. अशा एमआयडीसी निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं. परंतु एमआयडीसी मध्ये ज्या पायाभूत सुविधा पाहिजे, एखादा उद्योग जर आला पाहिजे तर उद्योग येण्यासाठी ज्या पायाभूत सुविधा पाहिजे त्या पायाभूत सुविधा कोणत्याही त्या ठिकाणी उपलब्ध नव्हत्या. मग त्या सुविधा उपलब्ध करण्यासाठी माननीय या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री, या राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांनी मोठ्या प्रमाणात निधी त्या ठिकाणी दिला. आणि 4 दिवसांपूर्वी त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी केली. त्या ठिकाणचे रस्ते असतील, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असते, त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था असते, यासाठी आवश्यक निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला. आज रस्ते झालेले आहे, लाईटची एमएससीबीचं काम चालू आहे, पाण्याची सुविधा झालेली आहे. आता उद्योगपतीने त्या ठिकाणी नोंदणी सुरू केलेली आहे. उद्योगपतीने नोंदणी सुरू केल्यानंतर लाईटीची उपलब्ध झाल्याने त्या ठिकाणी उद्योग व्यवसाय सुरू होणारच आहे. परंतु काल परवापर्यंत त्या गावचे एक सरपंच आहेत पराग गावकर. काल परवा तुम्हाला माहितीच असेल, पत्रकारांना किंवा माणसांना माहिती असेल
की काल 2-3 वर्षापूर्वी दीपकभाईंचा वाढदिवस होता. मोठ्या तरुण भारतच्या पेपरला सरकारचा लेख आला होता दीपकभाईंच्या वाढदिवसावर. त्याचे खाली लेखक कोण होते? पराग गावकर होते. तो जर लेख तुम्ही वाचला असेल की दीपकभाईने काय केलं, दीपकभाईंनी एमआयडीसीसाठी कसं प्रयत्न केले, दीपकभाईंनी उद्योग व्यवसाय आणण्यासाठी कसे प्रयत्न केले, हे तुम्हाला त्याच्यासाठी वाचायला मिळतील. मी नाही सांगत आहे, तुम्ही काढा ती पुरवणी वाढदिवसाची. त्या वाढदिवसाच्या पुरवणीमध्ये त्या ठिकाणी जो लेख होता, लेखकाचे लेखक होते पराग गावकर होते. आज असं काय झालं अचानक तर ते एका विरोधी पक्षाच्या व्यासपीठावर उपस्थित राहिले, जे सांगत होते की माझा कोणत्याही पक्षाशी संबंध नाही, पक्षीय राजकारण मी करत नाही, आणि ते एका पक्षाच्या व्यासपीठावर उपस्थित राहिले आणि बेशूर असे आरोप त्या ठिकाणी आमदार दीपकभाई केसरकर यांच्यावर करायला लागले. असं कोणतं गणित घडलं की एका रात्री अचानक या ठिकाणी झालं. ज्याप्रमाणे एका रात्रीत जे पक्ष बदलतात, सकाळी एका पक्षामध्ये, संध्याकाळी एका पक्षामध्ये, दुपारी एका पक्षामध्ये असतात, अशा माणसाच्या संगतीला गेल्यानंतर असंच होणार याचं मला काल प्रचिती आली. कारण की संगतीचं फळ आहे आणि त्या संगतीच्या फळामध्ये काल परवापर्यंत मी सर्व पक्ष सांगणारा माणूस अचानक व्यासपीठावर जाऊन त्या ठिकाणी त्यांचे गुणगौरव करायला लागला. हे संगतीचं फळ आहे. हे संगतीचं फळ तुम्ही मात्र लावून घेऊ नका, कारण हे संगतीचं फळ अचानक वाईट असतं. अनेक माझ्या मित्रांना याकडे पाहिलं असेल, अनेक माझे मित्र जे माझ्या मित्र पक्षामध्ये आहेत ते आज सांगतायत आम्ही होतो संगतीमध्ये, आम्हाला सुद्धा ती संगत अशी जडली की आज आम्ही खूप अडचणी आलो, असं सुद्धा ते सांगतात. ही अडचण तुमच्यावर येऊ नये कामाने, याची तुम्ही दक्षता घ्या. आणि मी सांगू इच्छितो की एखाद्या गावचा एक सरपंच आहे, गावातील वेगवेगळ्या योजना आहेत, त्या योजना राबवायचा विषय आहे, त्या योजना राबवू शकत नाही. आज तुम्ही त्याला आढळच्या धनगरवाडीमध्ये करा, धनगर बांधवाची घरं किती आहे? आज घर आहे जायला रस्ता नाही आहे साहेब. आज तुम्ही जाऊन पहा ना की ते कालच सगळे समाज बांधव त्या ठिकाणी आले होते. आज त्यांना जाण्यासाठी रस्ता नाहीये. आज ते रस्ता बनवू शकत नाही 25 घरासाठी. आढळच्या ग्रामपंचायतीला दीपकभाईंनी निधी दिल्यानंतर ग्रामपंचायतीचं तुम्ही बघा अजून काम अपूर्ण आहे. 2 वर्ष झाली काम अपूर्ण आहे आणि गावातली कामं तुम्ही करू शकत नाही. जगाचं तुम्ही सांगता, जगाबद्दल तुम्ही बोलता, ठीक आहे तुम्ही आढळचे ग्रामस्थ आहात, तुम्ही जमीन दिलेली आहे इथपर्यंत ठीक आहे. परंतु ज्यावेळी एमआयडीसीची जमीन होती त्यावेळी ती सगळी सरकारी जमीन होती आणि त्यासाठी दोडामार्ग तालुक्याची एमआयडीसी आहे आणि उद्योग व्यवसाय आले पाहिजे, लोकांना रोजगार निर्माण झाला पाहिजे, याबद्दल कोणतंही आमच्या मनामध्ये दुखत नाही. रोजगार निर्मिती झालीच पाहिजे. मी काय म्हणेल, आमदार जर दीपकभाई कसं दीपक केसरकरची जबाबदारी आहे, आम्ही जबाबदारीची झटकत नाही. आमचं ते काम नाही म्हणून आम्ही त्या ठिकाणी सांगत नाही. आमचं पण काम आहे, आमची पण जबाबदारी आहे. युवा वर्गाला रोजगार देण्याची आमची जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी माननीय दीपक केसरकर असतील, या राज्याचे पालकमंत्री, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील, माननीय नारायण राणे साहेब असतील, या ठिकाणी समर्थपणे त्या ठिकाणी पार पडत आहेत. आणि हे पार पडत असताना सत्तेच्या माध्यमातूनच हे विषय होणार आहे, हे मी स्पष्ट शब्दात सांगतो. प्रवाहाच्या विरोधात लावून ही कामं जर होत असतील, अशी कामं होणार नाही याची सुद्धा त्यांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. आणि सत्ता ही महायुतीची होणार आहे आणि त्या ठिकाणी एमआयडीसी सुद्धा चालना देण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. याबद्दल सुद्धा आमच्या मनात शंका नाही. त्याबद्दल या ठिकाणी त्यांनी मुद्दा बोललेलं बरं, कारण विषय असा आहे, योजना एखाद्या आली, योजना आल्यानंतर त्याचं परिपूर्ण कसं करावं याचं ज्ञान ज्यांना आहे त्यांनी त्या विषयावर बोलावं अशी विनंती करतो. पुनश्च एकदा तुमच्या सर्व लोकांचे या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो की थोडक्यामध्ये सांगतो हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद व्यक्त करतो. थोड्याच वेळात या ठिकाणी मंत्री महोदयांचं माननीय नारायण साहेबांचं आगमन होणार आहे, तरी या ठिकाणी त्यांचं मार्गदर्शन ऐकायला तुम्ही द्या, त्याबद्दल माझं या ठिकाणी मार्गदर्शन ऐकून घेतलं, त्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद व्यक्त करतो. रजा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद गणेश. आपण या ठिकाणी मार्गदर्शन केलं. यानंतर मी दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं. नमस्कार. देव व्यंकटेश्वर तसेच आपले आरोग्य छत्रपती शिवाजी महाराजांनी तसेच ते सर्व व्यासपीठावर उपस्थित आपल्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या महिला भगिनी आणि आपल्या सर्व महायुतीच्या या मेळाव्यासाठी उपस्थित सर्व आपले भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय, राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्त्यांना मी एवढं सांगेन की हा
जी युती झाली आहे त्या युती सरकारला पाठिंबा द्या. याचं कारण की हा आपला जो युती धर्म आहे हा हिंदुत्वाच्या बाजूने आहे आणि आपण सर्व हिंदुत्वाच्या बाजूने राहायला पाहिजे, कारण ती काळाची गरज आहे. पुऱ्या महाराष्ट्रात तुम्ही बघता, पुऱ्या भारतात बघता की काय चालू आहे ते. इतर आपल्या देशामध्ये, बांगलादेशामध्ये काय घडलं आहे ते, हे सर्व थांबवायचं असेल तर युती सरकार आलं पाहिजे. देशामध्ये भारतीय जनता पार्टी युती सरकार, आपले सर्व घटक पक्ष जे हिंदुत्वाच्या बाजूने आहेत ते आले पाहिजेत. सर सांगायला गेलो तर दीपक भाई केसरकर हे आपल्यासाठी एक प्रेरणा देणारे आमदार आहेत. ह्यांचा स्वभाव बघा. एक छोटस तुम्हाला उदाहरण सांगतो की दोडामार्ग शहरामध्ये आमची नगरपंचायत, तालुक्याच्या ठिकाणी असली नगरपंचायत ही पत्र्याची होती. त्याच्यावर कौल पत्र्याची होती, छप्पर पत्र्याचं होतं. एका वेळी ते भेट दिली तेव्हा ते मंत्रिमंडळात न होते. जेव्हा ते आले तेव्हा बघितलं, भाई आमची अशी परिस्थिती आहे, आपल्याला मीटिंग घेण्यासाठी पण हॉल नाहीये, ते आपलं सरकार येऊ दे, सर्वात प्रथम तुम्हाला आम्ही नगरपंचायतीसाठी निधी देऊ, असं मला त्यांनी आश्वासन दिलं. काही काळानंतर शिवसेनाचे काही आमदार हिंदुत्वाच्या बाजूने आणि आपल्या भारतीय जनता पार्टीला जाऊन भेटले आणि आपण सत्ता बसली. त्या सत्तेचं रूपांतर म्हणून आता नगरपंचायत दोडामार्गच्या दोडामार्ग नगरपंचायतला 4 कोटीचा निधी आला आणि आमचं काम सुरू आहे. हे घडलं फक्त दीपक भाईमुळे. तसेच असंख्य असं 2 वर्षामध्ये आम्हाला निधी भेटला आहे. तब्बल 2 वर्षामध्ये 22 कोटीचा निधी आपल्या महायुती सरकार आपल्या सरकारने निधी दिलेला आहे नगरपंचायतसाठी. एवढा निधी माझ्या मते एवढ्या छोट्याशा नगरपंचायतसाठी भरपूर झाला. बरीचशी विकास कामं झालेली, मच्छी मार्केटची कामं, रस्ते झालेले आहेत, प्रत्येक स्ट्रीट लाईट झालेले आहे. हे आपल्या सरकारामुळेच आपलं शक्य झालं आहे, आपल्या आमदारामुळे शक्य झालं आहे, आपल्या पालकमंत्र्यामुळे शक्य झालं आहे. म्हणून आपली सत्ता येणं आणि आपला आमदार असणं हे किती गरजेचं असतं हे मला माहिती आहे. जेव्हा जेव्हा आम्ही मंत्रालयात जातो तेव्हा त्यांची सर्व मंत्र्यांची धावपळ बघतो. आम्ही कुठेतरी कोपऱ्याला असताना पण दीपक भाई आम्हाला आवर्जून आपल्या कोणत्या जिल्ह्यातला माणूस आहे आपला हात पकडून आम्हाला तिकडे देतात, कुठच्या तरी कॅबिन मध्ये नेऊन आपली सर्व कामं करतात. तेव्हा आम्हाला एका इकडे एक लोकप्रतिनिधी म्हणून एक काय मनाचं समाधान भेटतं हे आम्हाला माहिती आहे. तुम्ही सर्वजण एक विचार करा की आपल्या गावाचा किंवा आपल्या वाडीचा विकास जर व्हायचा असेल तर सत्तेची गरज आहे. आणि ही सत्ता आणण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याचं काम आहे आपल्या शेजाऱ्याला किंवा आपल्या बाजूचे जे लोक आहेत ते कुठेतरी भरकळत आहेत. काही लोकांना पालकमंत्र्यांनी काय आता उमेदवार राहिलेले आहेत त्याची नावं घेत नाही मी, पालकमंत्र्यांनी भरपूर सहकार्य केलं. पालकमंत्री त्यांचं एक पण काम टाकलं नाही. मी जवळचा होतो पालकमंत्र्याच्या, मला माहिती आहे. आणि आता काय काय बोलतायत व्यासपीठावर जाऊन दीपक भाई निष्क्रिय म्हणतायत, काय काय बोलतायत. अरे तुम्हाला तर सर्व संधी दिली होती, तुम्ही काय केलं? तुम्हाला तर सर्व पावर दिली होती सावंत विधानसभेची, मला माहिती आहे. आणि जो काय पालकमंत्र्यांनी निधी दिला तो आपण दिला म्हणून भासवतायत लोकांना. जरा लाज वाटली पाहिजे त्यांना. हा युती सरकारचा निधी होता हे तुम्ही सर्वांनी आपल्या कार्यकर्त्यांनी आपल्या प्रत्येक गावातील लोकांना सांगायची गरज आहे. आपली सत्ता नसती तर हा निधी आला नसता. आणि बरं एक मी विचारतो की आपण आता बोलतात की काल व्यासपीठावर राहून ही गद्दारची भाषा, तुम्हाला लाज नाही वाटत? तुम्ही आपल्या भारतीय जनता पार्टीला गद्दारकी करून तुम्ही तिकडे गेला, हिंदुत्वाच्या विरोधात गेला आणि त्यांच्या मांडीला तुम्ही बसला. ही गद्दारकी नाही तुमची. आणि तुम्ही प्रत्येकाला सांगता आपल्यावर अन्याय झाला, आपल्यावर अन्याय झाला. काय अन्याय झाला? किती अन्याय झाला? भारतीय जनता पार्टीने कुठच्याही कार्यकर्त्याला कुठच्याही नेत्याला वाऱ्यावर टाकलं नाही. एवढी तुम्हाला ताकद दिली, एवढं तुम्हाला मोठं केलं, तरी पण अन्याय झाला. भारतीय जनता पार्टीची सर्व उमेदवारी तुम्हाला गेली, सर्व ताकद तुम्हाला दिली, तरी पण अन्याय झाला. अन्याय तर आमच्यावर तुम्ही केला. आता जेव्हा पक्षाला गरज होती, पक्ष तुम्हाला तुमच्या हातीची गरज होती, तेव्हा पक्षाला सोडून तुम्ही गेला. हा आमच्यावर अन्याय झाला आहे. सर्व कार्यकर्त्यांना माझ्या मनाची कळकळीची विनंती, हात जोडून विनंती आहे की ही युती धर्म पाळा, हिंदुत्वाच्या बाजूने राहा आणि आपण सर्वांनी येत्या 20 तारखेला आपल्या वोटिंगच्या दिवशी 1 नंबर बटन दीपक भाई केसरकरांचं धनुष्यबाणाला मतदान करू, निवडून आणून द्या आणि सर्वांना परत एकदा त्यांना आमच्या जोरदार कामाची सुरुवात करून द्या आणि त्याच्याकडे काम करून घ्या ही विनंती करतो आणि माझ्या बाजूने संबोधतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद चेतन चव्हाणजी. यानंतर मी
दोडामार्ग तालुक्याचे राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष सत्यान गवस यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं. नमस्कार. आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व मान्यवर, सर्व पक्षांचे युतीचे पदाधिकारी आणि आपण सर्व या तालुक्यातील मतदार बंधू आणि भगिनींनो, आता सर्व वक्त्यांनी आपले विचार मांडलेले आहेत. युती शासनाने ज्या ज्या योजना राबवल्या त्या सुद्धा उहापोहाचा त्याचा झालेला आहे. मी एकच आपल्याला सांगेन, आपला जो उमेदवार जे आपले आहे त्यांच्याकडे पाहता संयमी, सुसंस्कृत आणि शांत स्वभावाचे मला वाटतं राज्यात कुठल्याही अशा स्वरूपाचे उमेदवार कुठेही या जिल्ह्यात नाही. आणि त्यांची कामकाजाची पद्धत बघता त्यांनी जरी आज मुंबईचं पालकत्व स्वीकारलेलं असलं तरी सुद्धा त्यांचं लक्ष हे नेहमी आपल्या मतदारसंघात असायचं. मगाशी सुद्धा आपल्या दोडामार्ग तालुक्याच्या त्यांनी दिलेल्या निधी आणि कामकाजाच्या बाबतीत सर्व वक्त्यांनी त्याचा उहापोह केलेला आहे. एकच सांगतो, आपली मुलं जी गोव्यात जायची शिक्षणाला, सीबीएस बोर्डाची शाळा आपल्याकडे आपल्या दोडामार्ग तालुक्यात किंवा इव्हन या जिल्ह्यात कुठेच नव्हती. या जिल्ह्यात त्यांनी प्राथमिक स्वरूपात म्हणून 6 सीबीएस बोर्डाच्या शाळा चालू केल्या आणि त्यापैकी जी शाळा आज दोडामार्ग तालुक्याची एकमेव असा दोडामार्ग तालुका आहे संपूर्ण राज्यापैकीचा की दोडामार्ग तालुक्यातील सीबीएस बोर्डाची ही शाळा ही चालू झालेली आहे. मला वाटते भूमिपूजन सुद्धा झालेलं आहे आणि सासोली सारख्या ठिकाणी आज ती वसतिगृहासह ही शाळा आज उद्या होणार आहे. आत्ताच आपल्या नगराध्यक्षांनी वापर केला की संपूर्ण तालुका प्लेस म्हणून कमी थोडा तालुका आपला छोटा जरी असला, दोडामार्ग शहर जरी थोडं असलं, तालुका शहर म्हणून जी नगरपंचायत निर्माण झालेली आहे त्यांनी नगरपंचायतीची पूर्वीची स्थिती, ग्रामपंचायतीची पूर्वीची स्थिती सांगितली आणि आता जो निधी पालकांच्या रूपाने मंत्री महोदयाने आपल्या या निधीतून दिलेला आहे, आमदार फंडातून दिलेला आहे, न पेक्षा त्यांनी अजून इतरही काही वेगवेगळ्या माध्यमातून निर्माण केला. एवढा निधी संपूर्ण जिल्ह्यातील महानगरपालिकेला सुद्धा मला वाटतं आजपर्यंत मिळालेला नव्हता. तेवढा निधी आज दोडामार्ग चालूसाठी दिलेला आहे. अशा सुसंस्कृत स्वभावाच्या आणि अभ्यासपूर्ण व्यक्तीला आपण खरोखरच पुढे पाठवायला पाहिजे. अशासाठी की आपले एक दोडामार्ग तालुक्याची एक शान आणि जे आपले उमेदवार आहेत ते उमेदवार सुसंस्कृत पूर्ण, जर तुम्ही मंत्रिमंडळाचा विचार केला तरी सुद्धा सुसंस्कृत मिटे पक्षाचे प्रवक्ते पण आहेत. एवढी जबाबदारी सांभाळून ते आपल्या जिल्ह्याकडे, तालुक्याकडे आणि मतदारसंघात लक्ष देतात. प्रवाहाच्या विरोधात आपण न जाता आता जे विरोधी पक्षाचे जे उमेदवार आज समोर उभे आहेत त्यांची मी नावं घेणार आहे. त्यांची नावं घेणं म्हणजे त्यांना मोठं करणं झालं आहे, परंतु त्यांचा जर त्यांनी बॅकग्राऊंड तुम्ही बघितला तर सुसूटपणा कोणाचाही नाहीये. ज्या पक्षाने, ज्या नारायण साहेबांनी ज्या माणसाला आज लायकी नसताना सुद्धा आमदार केलं त्यांना सगळ्या प्रकारची जिल्हा परिषद अध्यक्ष, बँक अध्यक्ष, त्याप्रमाणे आमदार सुद्धा करूनही ज्यांना अन्याय झाला आपल्यावर म्हणून ज्यांनी पक्ष सोडून गेले ते केवळ त्या पक्षातून आपल्याला तिकीट मिळेल या उद्देशाने गेलेले. त्याची यापूर्वीची 2 वेळा त्यांची जी दिलेल्या निवडणुकीची जर अभ्यास आपण केला, त्यांना दिलेली पडलेली मतं पाहिली तर खरोखरच आपण आज त्यांना, जसे आज भाई आज 4थ्यांदा निवडून आपण देणार आहोत तशी त्यांना 3ऱ्यांदा त्यांची पटण्याची हॅट्रिक आपण करूया आणि सर्व तालुक्यात की आपण मतदार त्या बाईच्या पाठीशी उभे राहूया. पुन्हा एकदा मी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल मी राष्ट्रवादी पक्षाच्या तालुकाध्यक्षा त्याने आणि युतीच्या पक्षाच्या वतीने मी सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो. मला इथे बोलण्याची संधी दिली त्यामुळे आयोगाचे धन्यवाद व्यक्त करून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्यानंतर मी उपजिल्हा प्रमुख शिवसेना रवींद्र निंबाळकर यांना विनंती करतो यांनी योग्य मार्गदर्शन करावं. नोव्हेंबर 2024 ला होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारात या ठिकाणी
महायुतीच्या सभेला उपस्थित आमच्या महिला जिल्हाध्यक्ष माननीय सीता सावंत मॅडम, त्याचबरोबर वेळोवेळी सर्वांची नावं घेत नाही, मोठ्या प्रमाणावर जमलेल्या आपल्या महिला भगिनी ताई त्यांचं मी या ठिकाणी या व्यासपीठावर आपलं सहर्ष स्वागत करतो. आज खऱ्या अर्थानं दीपकबाईंच्या विजयाचं या ठिकाणी शिक्कामोर्तब विजयावर झालेलं आहे. कारण आज जर या ठिकाणी ताईंची उपस्थिती बघितली आपण तर निश्चितपणे आज या विजयाचं शिक्कामोर्तब 100% झालेलं आहे. आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर आज 4 वाजता या ठिकाणी आपण येऊन सुद्धा आता 5:30 वाजेपर्यंत ज्या तळमळतेने आपण या ठिकाणी उमेदवार राणेसाहेबांची वाट बघत आहात त्यातनं लक्षात येतंय की आज या ठिकाणी मतदार नाही तर एक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. कारण एवढी तळमळ एका कार्यकर्त्यामध्येच असू शकते हे आज या ठिकाणी दोडामार्ग तालुक्याने सिद्ध करून दिलेलं आहे. आज जर आपण या ठिकाणी पाहिलं तर आता सर्व जे वक्त्यांनी या ठिकाणी आपल्याला सरकारी योजनांची परिपूर्ण अशी माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. आज देश पातळीवरती जर बघायला गेलं तर महाराष्ट्राचं भवितव्य जे आहे ते केंद्राच्या हातामध्ये आहे, लक्षात घ्या. आणि केंद्रामध्ये ज्यांची सत्ता आहे त्याची सत्ता जर महाराष्ट्रामध्ये आज या ठिकाणी आली तर आपण या ठिकाणी यशस्वी होऊ शकतो. याच्यावर सुद्धा आज या ठिकाणी आपण शिक्कामोर्तब करणं अतिशय आवश्यक आहे. आज दीपकबाईच का हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये आहे. आज प्रत्येक गावात जर आपण पाहिलं तर विरोधी पक्षाचे उमेदवार रात्री अपरात्री सकाळी दुपारी प्रत्येक वेळी आपल्याकडे येऊन पाहिलं घालण्याचं काम करतायत. आज जर या ठिकाणी आपण पाहिलं विरोधी उमेदवाराच्या बद्दल जर आपण जर पाहिलं तर निश्चितपणे आपण ओळखलं पाहिजे की आपल्याला मत कुणाला दिलं पाहिजे. यामध्ये संभ्रम होता कामा नये म्हणून अशा प्रकारच्या ज्या सभा आहेत या होणं अतिशय गरजेचं असतं. आज जर या ठिकाणी आपण पाहिलं की दीपकबाईंचं कर्तृत्व काय हे व्यासपीठाच्या माध्यमातून तुमच्याजवळ मांडण्याचं काम सगळ्या या ठिकाणी वक्त्यांनी केलेलं आहे. आज त्यांचा जो सुसंस्कृतपणा आहे, त्यांचा जो संयमी स्वभाव आहे, हा स्वभाव इतरांमध्ये आहे का हे सुद्धा बघणं अतिशय गरजेचं आहे. मित्रांनो, आज विरोधी पक्षाचे जे उमेदवार आहेत ते कालपर्यंत कुठे होते, परवापर्यंत कुठे होते आणि काय बोलायचे. कालपर्यंत राजन त्यांनी हे आपल्या या भगिनी ज्या आहेत त्यांच्या खांद्याला खांदा लावून बसायचे, दीपकबाईंच्या बरोबर, राणेसाहेबांच्या बरोबर आणि आपल्या रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या बरोबर जाऊन नारळ फोडायचे आणि युती साधनाबद्दल जे जे चांगलं आहे ते सगळं बोलायचे. परंतु 1-2 दिवसामध्ये असं काय झालं की एवढा मोठा अन्याय तुमच्यावर झाला की तुम्ही अगदी विरोधी विचारसरणीमध्ये जाऊन आज युतीला या ठिकाणी जोर देण्याचं काम करत आहात. कालपर्यंत म्हणत होता की देवेंद्र फडणवीसांचं एवढं मोठं काम आहे, अजित पवार साहेबांचं एवढं मोठं काम आहे, शिंदे साहेबांचं एवढं मोठं काम आहे, मग हे काम एका रात्रीमध्ये तुम्ही विसरला का हा प्रश्न तुम्ही या ठिकाणी त्यांच्या तुमच्याकडे जे उमेदवार येणार आहेत त्यांचे कार्यकर्ते येणार आहेत त्यांना तुम्ही विचारला पाहिजे. आज कालपर्यंत या ठिकाणी रवींद्रजी चव्हाण पालकमंत्र्यांच्या माध्यमातून कोट्यवधीचा निधी खर्च करण्याचं काम तुम्ही केलं. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आलेला निधी खर्च करण्याचं काम केलं, त्यांचे नारळ फोडण्याचे काम केलं. आज मात्र तुमच्यावर पाळी आलेली आहे. स्वतःचं कर्तृत्व नसल्यामुळं या ठिकाणी त्यांनी दिलेला निधी खर्च झाल्यानंतर हे विकास कामं मी केल्याचं या ठिकाणी सांगण्याची वेळ तुमच्यावर आलेली आहे. आज जर या ठिकाणी आपण पाहिलं की आज विरोधी पक्षाचे दुसरे उमेदवार आहेत परम नावाचे, या ठिकाणी आज आपण जर पाहिलं तर दीपकबाईंचा जो राजकीय प्रवास आहे तो कशा पद्धतीने आहे हाही तुमच्या समोर येणं गरजेचं आहे. आज जर आपण पाहिलं अगदी दीपकबाईंनी नगरसेवकापासून सुरुवात केली, आमदार झाले आणि आमदार झाल्याच्या नंतर 7.5 वर्षाच्या कालखंडासाठी ते वेगवेगळ्या खात्याचे या ठिकाणी मंत्री झाले. आज लक्षात घ्या, आपण निवडून दिलेला उमेदवार आमदार होतो, मंत्री राज्यमंत्री होतो आणि याला आता ते कॅबिनेट मंत्री आहेत. आज आपल्याला माहिती असेल की शिंदे साहेबांचे उजवे हात म्हणून महाराष्ट्रामध्ये ज्यांची ओळख आहे ते आपण दिलेले आमदार आहेत. याचा साथ अभिमान आपल्या सर्वांना या ठिकाणी असला पाहिजे. आज जर आपण बघितलं तर त्यांनी अर्थ खातं सांभाळलं. आजच्या कॅबिनेटमध्ये ते या ठिकाणी शिक्षण मंत्री आहेत आणि शिक्षण मंत्री देण्याचं काम त्यांना का केलंय हा या ठिकाणी आपण पाहिलं पाहिजे. आज त्यांचा जो स्वभाव आहे, त्यांची जी बोलण्याची किमया आहे आणि त्यांची जी शैक्षणिक उंची आहे ही सगळ्यात मोठी आहे. आज जर आपण पाहिलं की मुंबईचं पालकमंत्री त्यांना केलेलं आहे, पालकमंत्री करण्याचं काम काय आहे हेही तुम्हाला या ठिकाणी कळलं पाहिजे. मुंबईचे पालकमंत्री म्हणजे राजशिष्टाचार, महाराष्ट्राचा राजशिष्टाचार सांभाळण्याचं
की ह्या गोष्टीचा आज वापर होणार नाहीये. जो मुलगा आज पहिलीमध्ये सीबीएसईला जाईल त्यावेळी तो या ठिकाणी ग्रॅज्युएट होईल, त्यावेळी आपल्याला या शिक्षणाचं महत्व या ठिकाणी कळणार आहे. आज आपल्याला माहिती असेल की बऱ्याच गोष्टीमध्ये या ठिकाणी आपल्याला गोव्यावर अवलंबून राहावं लागतं, बरोबर आहे की नाही. अगदी नोकरीपासून ते या ठिकाणी बऱ्याचशा मेडिकल फॅसिलिटीसाठी आपल्याला गोव्यावर अवलंबून लागतंय. आज या ठिकाणी गोव्याचे मुख्यमंत्री जरी त्यांच्या वेळेवर आले नसते तरी आज त्याने आम्हाला कळवलेलं आहे की ज्या ज्या गोष्टीमध्ये तुमची अडचणी जोडा किंबोई उन्हात सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या ज्या अडचणी आहेत त्याच्यामध्ये आपण पूर्णपणे या ठिकाणी लक्ष घालणार आहोत. आणि त्याचबरोबर बऱ्याचशा युवकांचा या ठिकाणी जो पोलिसांना त्रास देण्याचा या ठिकाणी विषय होता डोळ्याच्या त्याच्याबद्दलही या ठिकाणी दीपक भाई मुख्यमंत्र्यांशी बोललेले आहे. आणि कुठल्याही प्रकारची कारवाई या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातील किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील युवकावर होणार नाही याची दक्षताही या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी घेण्याचं कबूल केलेलं आहे. महोदयानो, या ठिकाणी जर आपण पाहिलं की या 2-3 दिवसामध्ये अगदी आठवड्यापासून मागच्यापासून दोडामार्ग येईपर्यंत जे पोलीस थांबायचे या 2-3 दिवसामध्ये पोलीस रस्त्यावर थांबण्याचे बंद झालेले आहे. आणि अशाच प्रकारचं काम हे दीपक भाईंनी अविरतपणे या ठिकाणी सुरू ठेवलेलं आहे. आज जर या ठिकाणी आपण पाहिलं की दोडामार्ग मध्ये ज्यावेळी युती शासन म्हणजे पूर्वीचं युती शासन होतं त्यावेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळी आपल्या दोडामार्ग तालुक्याची परिस्थिती काय होती. आज अगदी जर आपण बघितलं पिचगड पासून दोडामार्गचा रस्ता कशा प्रकारे होतं की आज जरी आपल्याला आठवण जरी आली तरी या ठिकाणी अंगावर काटा येतो. पांज्यापासून आईपर्यंत रस्ता जर आपण या ठिकाणी पाहिला तर अगदी खड्ड्यातून आपल्याला अगदी रस्ता आहे की खड्डा आहे खड्डे हे या ठिकाणी कळत नव्हतं. आणि ह्या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये ज्यावेळी दीपक भाईंनी या ठिकाणी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि शिंदे आणि आपले देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आले आणि ह्या मंत्रिमंडळामध्ये दीपक भाईंना ते मानाचं स्थान मिळालं. आणि त्यामुळे त्या ठिकाणी कोट्यावधीची विकास कामं दीपक भाईंच्या माध्यमातून आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून होऊ शकलेली आहे. आज जर आपण या ठिकाणी बघितलं अगदी विदर्भ पासून दोडामार्ग गोवा हल्लीपर्यंत रस्ता परिपूर्ण या ठिकाणी झालेला आहे. आज पांज्यापासून तो आईपर्यंत रस्ता या ठिकाणी पूर्णपणे झालेले आहे. गावोगावी झाले राहिलेले फुलं जी होती आपल्याला माहिती असेल अगदी कोकणापर्यंत आपल्या पावसाळ्यामध्ये आपल्या माता भगिनींना या ठिकाणी पावसाळ्यामध्ये वाहतूक व्हायला अडचण व्हायची. आपले जे विद्यार्थी या ठिकाणी होते त्यांना शाळेमध्ये 4-4 दिवस या ठिकाणी जाता येत नव्हतं. परंतु आज या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये दीपक भाईंच्या माध्यमातून या युती शासनाच्या माध्यमातून कोट्यावधीचा निधी जो आहे तो या ठिकाणी घरजवळ फुलांची कामं झालेली आहेत, रस्त्याची कामं झालेली आहेत आणि अशा प्रकारचे विकास या ठिकाणी सुरू आहे. मगाचपासून या ठिकाणी आघाडी एमआयडीसी बाबतचे जे नरेटिव्ह होते हे आपल्या या युवकांना भडकवण्यासाठी आघाडी एमआयडीसीचे या ठिकाणी नरेटिव्ह याचे पास करण्यात येत आहेत. आज महोदय या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं की आम्ही 8 दिवसापूर्वी या ठिकाणी आघाडी एमआयडीसी मध्ये सगळे पदाधिकारी होतो. हे सगळ्यांनी जाऊन या ठिकाणी पाहणी केली आणि त्यावेळी असं लक्षात आलं की बरेचसे पत्रकार महोदय या ठिकाणी आमच्यासोबत होते आणि त्यावेळी आम्हाला कळलं की ह्या एमआयडीसीची कामं 90% कामं या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आपल्याला माहिती असायला हवं की आपल्या बऱ्याचशा या ठिकाणी महिला भगिनी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत. आज जर आपण आपल्या गावामध्ये जर घर बांधायचं असेल त्यावेळी आपण काय बघतो, विजेचा खांब कुठं आहे बघतो की नाही, आपण रस्ता जवळ आहे की नाही, शेजारी कोण आहे, या सगळ्या गोष्टीची खात्री केल्याच्या नंतर आपण आपलं घर बांधायला घेतो किंवा आपली जागा निश्चित करतो, बरोबर आहे की नाही. आज जर या ठिकाणी त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर फक्त काय बाकी आहे, लाईटची हाय टेन्शन लाईट या ठिकाणी आलेली नाही आहे. रस्त्याची पूर्ण सुविधा या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी पाण्याची सुविधा झालेली आहे आणि हाय टेन्शन लाईन जो इंसुली पासून या ठिकाणी आगाईपर्यंत यायची होती त्याचं काम 30 कोटी रुपये देऊन या ठिकाणी दीपक भाईंच्या माध्यमातून आता सुरू झालेलं आहे. आज 47 जे उद्योजक आहेत या 47 उद्योजकांनी या ठिकाणी आघाडीमध्ये प्लॉट बुकिंग झालेलं आहे. आणि हे प्लॉट बुकिंग का झालेलं आहे
आपण या ठिकाणी बरेचसे या ठिकाणी आपल्यामध्ये महिला सरपंच किती आहेत हात वर करा. महिला सरपंच किती आहेत? किती आहेत महिला सरपंच? हात वर करा. ग्रामपंचायतीचे उपसरपंच किती आहेत? उपसरपंच किती आहेत? हात वर करा. आज लक्षात घ्या, आपण सरपंच झाला, उपसरपंच झाला, ग्रामपंचायतीला उभे राहिला. आज एक लक्षात घ्या, तुम्ही आज अशा माणसाला आपण मतदान करणार आहोत का? तो फक्त पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं की त्याच्याकडे करोडो रुपये आहेत. मी परवा ज्यावेळी मुलाखत दिली त्यांना त्यावेळी सांगितलं की ते म्हणतात का की आपण दोडामार्ग तालुक्यात किती जनता आहे, तरुण युवक आहे, त्यांच्या हाताला या ठिकाणी आपण काम देणार आहोत. मला एक त्याला प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही करोडपती झाला, अब्जोपती झाला, तुम्हीच सांगताय माझा पोट भरलेला आहे, मला आता काही नको, आता जे द्यायचं आहे ते तुम्हाला द्यायचं आहे. तुम्ही सांगायला हवं की तुमचा पैसा आम्हाला नको आहे. तुम्ही ज्या फॉर्म्युल्यानं पैसा कमवला तो फॉर्म्युला आम्हाला सांगा. तो फॉर्म्युला आमच्या युवकांना द्या. गेल्या 1 वर्षापासून ते बरोबरमध्ये या ठिकाणी गावोगाव फिरत आहेत आणि ते काय सांगतात, मी अभ्यास करतोय. एक लक्षात घ्या, आज त्यांनी एक तरी योग या ठिकाणी लखपती केलाय का? एका आणि तरी या ठिकाणी योगाला त्यांनी घडवलाय का? हे या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. 1 करोड रुपये आज तुम्ही कमवले, ते कसे कमवले याचा सुद्धा हिशोब या ठिकाणी देणं गरजेचं आहे. आज दीपक भाईंकडे जर आपण या ठिकाणी पाहिलं की 15 वर्ष ते या ठिकाणी आमदार म्हणून काम करतायत. त्यांची प्रॉपर्टी किती आहे ही या ठिकाणी आपल्या ज्या नॉमिनेशन फॉर्म भरलाय त्यामध्ये त्यांनी या ठिकाणी दाखवलेली आहे. आज त्यांची जी प्रॉपर्टी आहे ही मागच्या इलेक्शनला किती होती, ह्या इलेक्शनला किती होती, याचं मूल्यमापन आपण या ठिकाणी करू शकता. परंतु ह्या लोकांची प्रॉपर्टी आली कुठनं, त्यांचा धंदा काय, व्यवसाय काय आणि वय किती, हा एक विषय आपण या ठिकाणी बघितला पाहिजे. आज आपल्याला माहिती असेल त्या दीपक भाईंबद्दल जरटू पसरण्याचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. एक लक्षात घ्या, तुम्ही उभं राहिला हे तुमचं कर्तृत्व सांगण्यासाठी, तुम्ही उभं राहिला तुम्ही काय करणार हे सांगण्यासाठी, की दुसऱ्याची उडीधुडी काढण्यासाठी. आज आपल्याला माहिती असेल महिला वर्ग सगळे या ठिकाणी बसलेला, आपल्यामध्ये जर एखादी शेजारी उडीधुडी जर आपली काढत असेल तर त्याच्याबरोबर तुमची मैत्री होते का हो? बरोबर की नाही? जर आपली शेजारी जर तुमची उडीधुडी काढणारी जर शेजारी नसेल तर त्याच्याबरोबर आपण मैत्री करतो का? मैत्री करतो का? मग हे दोघाही उडीधुडी काढणार आहेत आणि ह्यांच्याबरोबर तुमचं मत म्हणजे मन आहे, हे मत तुम्ही त्यांना देणार का? देणार का? देणार का? विरोधी उमेदवारांना तुम्ही मत देणार का? एक्झॅक्टली. आज जर आपण या ठिकाणी पाहिलं की दीपक भाई आज आपल्या साईबाबाचे भक्त आहेत, त्यांना जर तुम्ही या ठिकाणी पाहिलं तर साधारणपणे साईबाबा स्वरूप त्यांच्यामध्ये दिसतं. आज गेली 2.5 वर्ष या ठिकाणी आम्ही दीपक भाईंवर काम करतो. पूर्वी गेली 20-25 वर्ष दीपक भाईंच्या विरोधामध्ये आम्ही होतो आणि अशाच प्रकारचा नॅरेटिव्ह सांगण्याचं काम आमच्याकडूनही या ठिकाणी झालेलं आहे. परंतु आज जर आपण पाहिलं 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये दीपक भाई म्हणजे काय हे आम्हाला या ठिकाणी समजलेलं आहे आणि त्यांच्या या सगळ्या कार्याला उपयोग करणं हे आमचा कार्यकर्ता म्हणून आमचा धर्म आहे. आज या ठिकाणी आपल्याला सांगायला अभिमान वाटतो. त्या 2 नंबरचं मंत्रिपद सांभाळणारे दीपक भाई आज आपले आमदार म्हणून आमच्या समोर येणार आहेत. कुणी म्हणतं की सावंतवाडी ते मतदार जे आहेत हे शुद्ध आहे, सुसंस्कृत आहे, शांतता प्रिय आहे. बरोबर आहे की नाही? आज आपण म्हणतो की कणकवलीची संस्कृती आपल्या सावंतवाडीमध्ये यायला जायची नाही आहे. आज जे शिवसेनेचे उमेदवार आहेत हे कुठं आहेत तर कणकवलीतून आहेत. आज दुसरे उमेदवार आहेत ते कुडाळमधून आहेत आणि आमच्या महिला भगिनी राग वाटून घ्यायची गरज नाही आहे. तुम्हाला जरी गोडगोड गोष्टी त्यांनी सांगितल्या धारे मॅडमनी, तरी त्या गोष्टींना तुम्ही बोलू नका. 20 तारीखच्या नंतर त्या जवळ तुम्हाला दिसणार नाहीये. त्या कुठं जाणार आहेत? त्या पुण्याला जाणार आहेत. एक लक्षात घ्या. त्यामुळे महिला भगिनींना विशेष करून माझी प्रार्थना आहे की त्यांच्या गोष्टींना बोलू नका. 20 तारीखपर्यंत या आहे. 20 तारीखच्या नंतर आपल्या जवळचा जो उमेदवार आहे त्यांच्यावरच आपली फिरते या ठिकाणी ठेवणं अतिशय गरजेचं आहे. आणि जवळचे उमेदवार कोण आहेत तर आपले दीपक भाई केसरकर आहेत. ते एसटी स्टँडच्या समोर राहतात. कुठे गावामध्ये राहत नाही. कुठे राहतात? एसटी स्टँडच्या समोरचं घर ते आहे, ते त्यांचं घर आहे. पत्ता लक्षात राहण्यासारखं आहे की नाही?
यांचा पत्ता विचारा. कोण सांगणार आपण गुरुवाला राहतो, कोण सांगणार माणगाव खोऱ्याला राहतो, यांना आपण शोधत जाऊ शकतो का? आणि अडचणीचा फोटू शकतात का? हाही विचार करणं गरजेचं आहे. आज आपला दोडामार्ग तालुका जरी छोटा असला, दोडामार्ग तालुका जरी अविकसित म्हणत असते, तरी दीपक भाईंचं विजन आहे की या ठिकाणी गोव्याच्या धर्तीवर पर्यटनाच्या माध्यमातून या ठिकाणी विकास झाल्याच्या नंतर आपलं पर कॅपिटा इन्कम जे आहे हे सुधारण्यासाठी तिलारीचा प्रकल्प असू दे, या ठिकाणी केरवळमेळीचा प्रकल्प असू दे, या ठिकाणी अम्युजमेंट पार्कच्या माध्यमातून या ठिकाणी कोट्यावधी हजारो कोटी रुपये या ठिकाणी इन्व्हेस्ट होणार आहेत. आणि इन्व्हेस्ट झाल्याच्या नंतर या ठिकाणी जी फायनान्शियल पोझिशन आहे ती निश्चितपणे या ठिकाणी सुधारणार आहे. आज जर आपण या ठिकाणी पाहिलं की मांगेलीमध्ये आपणच जातो असं नाही धबधब्यावर, तर विदेशी पर्यटक सुद्धा या ठिकाणी आणि गोव्यातील पर्यटक मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी येत आहेत. दीपक भाई ज्यावेळी परवा मांगेलीला गेले होते त्यावेळी त्यांनी आपलं व्हिजन सांगितलं, त्या ठिकाणी कोणत्या गोष्टी व्हायला पाहिजेत याचं व्हिजन सांगितलं आणि तिथल्या लोकांशी जमीनदारांशी प्रत्यक्ष त्यांनी संवाद साधला आणि त्यांना उपकृत केलं की कारण त्या ठिकाणी जर विकास करायचा असेल तर या ठिकाणी जमिनी शासनाला दिल्या पाहिजे आपण आणि त्यासाठी त्यांच्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांची कारवाई सुरू आहे. आज जर आपण या ठिकाणी पाहिलं की तिलारीची जी नदी आहे या तिलारीमध्ये रिव्हर राफ्टिंग सारखे प्रकल्प या ठिकाणी जरी होऊ घातलेले आहेत. 100% तुम्हाला सांगतो की 2-3 महिन्याच्या नंतर आपल्या तिलारी एमआयडीसी ते लाईटचं कनेक्शन मिळाल्यानंतर हाय टेन्शन या ठिकाणी जवळजवळ 5 ते 10 उद्योग या ठिकाणी प्रत्यक्षात सुरू होणार आहेत. आज आपल्याला सांगायला आवडेल मला की या ठिकाणी प्रत्यक्ष युवकांना आपल्या हाताला काम 100% या ठिकाणी मिळण्यासाठी आता आपल्या समोर येणारे राणेसाहेब आणि या ठिकाणी आपले दीपकभाई केसरकर यांचा जो या ठिकाणी संगम झालेला आहे, यांचे जे विचार आता मिळतात हे जिल्ह्याला वेगळी दिशा देण्याचं काम निश्चितपणे या ठिकाणी करणार आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की त्यांच्याकडे विजन आहे, त्यांच्याकडे धमक करण्याची काम करण्याची धमक आहे. अशा माणसाच्या कुठली माणसाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे एवढीच मला या ठिकाणी सांगायचं आहे. आज तर या ठिकाणी आपण पाहिलं की महिला वर्गाला माझी खास करून विनंती आहे की तुम्हाला लाडली बहीण योजना मुख्यमंत्र्यांनी आणि आपल्या सर्व युती शासनाने दिलेली आहे. आज आपल्याकडे येतील किंवा त्याला 1 देतो 2 देतो म्हणून सांगतील, परंतु या ठिकाणी आपण विचार केला पाहिजे की नीता सावंत मॅडम या ठिकाणी आपल्याला सांगितलं की वर्षाला जवळजवळ 25,000 रुपये आपल्याला मिळत आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी परवा घोषणा केली की आपलं सत्ता आल्याच्या नंतर 2100 रुपये प्रतिमाह प्रत्येक ज्या महिला आहेत भगिनी त्यांना मिळणार आहे. आज आपण बऱ्याचशा या ठिकाणी 60 वर्षापेक्षा जास्त या ठिकाणी आमच्या माता भगिनी आहेत, त्यांना मला सांगायचं आहे ते काय म्हणतात 60 वर्षाच्या आमच्या महिलांना मिळतात पैसे, आम्हाला मिळत नाही. आपली वयश्री योजना आहे, ज्यांचं वय 65 वर्षापेक्षा जास्त आहे या लोकांना सुद्धा या महिलांना सुद्धा किंवा आपले वडीलधारी मंडळी असतील त्यांना सुद्धा 3000 रुपये महिना काही जणांना या ठिकाणी सुरू झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. 65 वर्ष वय झालेले ना तुम्हाला महिन्याला 3000 रुपये 100% मिळवून देण्याचं सुद्धा अभिवचन आम्ही या ठिकाणी कार्यकर्ते म्हणून आम्ही देत आहोत. आज या ठिकाणी आपल्याला एकच निश्चय करायचा आहे की भाईंची निशाणी जी आहे ही भाईंची निशाणी धनुष्यबाणी आहे आणि पहिला नंबर काय लक्षात घ्या, आपल्याला खाली बघायची गरजच नाही. गेलं की आपला हात काय वर असतो की नाही, त्यामुळे वर असणाऱ्या हातामध्ये वरचंच बटन आपल्याला दाबायचं आहे आणि हे दाबल्याच्या नंतर 100% तुम्हाला सांगतो आपण विकासाला मतदान करतो, एका चांगल्या माणसाला मतदान करतो, एका सुसंस्कृत माणसाला मतदान करतो. याचा आनंद निश्चितपणे तुम्हाला मिळेल अशी या ठिकाणी खात्री देतो. आणि या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला. आतापर्यंत हा संयमशीलता दाखवली, ती संयमशीलता येणाऱ्या थोड्याशा कालखंडामध्ये आपण दाखवाल अशी आपण आशा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपूर्ण. धन्यवाद. यानंतर मी या दोडामार्ग कळणेगावचे एक मतदार आणि ज्येष्ठ नागरिक विश्वासराव देसाई हे आपल्या या ठिकाणी मतदार म्हणून मनोगत व्यक्त करणार आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त करावं. नमस्कार. सगळे हाय तुम्ही ते जमलेले असो आम्ही
आज दोडामार्ग तालुक्याच्या मध्यवर्ती ठिकाणी ते आमचा जो कोकणाचा बुलंद आवाज नारायणराव राणे दादासाहेब त्यांचा आवाज दिल्लीच्या दरबारात घुमता. तो घुमणारा आवाज आज तुमच्या आमच्या कानात घुमतो. आणि त्यांच्यासोबत आईंच्या प्रचाराच्या निमित्तानं दादांचे आणि आपल्या किशोरबाईंचे विचार ऐकण्यासाठी आपण आयोजन केले. मी पहिल्या जबाबदार हे कार्यक्रम माका आयोजक म्हणून मिळाले तर तुम्ही आमच्या मालवणी भाषेत बोला. तुमका तुमच्या समोर खोटा किल्ला बॅरिस्टर नाथपैंची मधुदंडवत यांची राजेसाहेबांच्या निवडणुकी प्रचार मी बघलो आज 80 वर्षाचं झालं आणि त्या अनुभवातून तुमका सांगतात की गोव्यात कसे श्रीपाद नाईक असत ना थंड स्वभावाचं तसे आमचे उमेदवार दीपकबाई हे शांत सुस्वभावी स्वभावाची असा व्यक्तिमत्व आपणास मिळाला. असा व्यक्तिमत्व मिळा फार भाग्याचा क्षण येतात. काही शिक्षण मंत्री झाले आणि मराठी भाषेत राजभाषेचा दर्जा मिळलो ह्या त्यांचा कर्तृत्व. आम्ही सगळे उमेदवाराचा नाव जरी दीपकबाई वसंतराव केसरकर असला तरी आता तुम्ही मी सांगतोय प्रामाणिकपणाने सांगतोय आम्ही सगळे होय एक आहोत. आडनावा बघू नको. राजकारणात प्रेमात जात आणि कात लागणार नाही. काही विचार लागतं. सद्गुण कोणाच्या असत ते बघूचे असतं. आणि भाई दीपकबाई हे सत्वगुणी माणूस असतात. सत्वगुणी त्याच्यात अंकात असतं. एका विष्णूचा अंश असल्याशिवाय तो माणूस शांत असणार नाही. तामसी वृत्तीचं ना त्यांच्याकडे खैतोय तुम्ही कागद घेऊन जाया विकासाच्या बाबतीत तो धुडकान राहिला नाही. परवा मी मापेकर साहेबांना सुद्धा म्हटलं की असा व्यक्तिमत्व शांत संयमी सुस्वभावी नाहीतर आणि आम्ही म्हणत नव्हतो दादांचा आणि त्यांचा पटाना आणि आता मांडीत मांडी लावून तिथे बसतं. अरे आम्ही एका आई वडिलांची 4 मुलं असतो तर आई वडिलांच्या हयातीत 4 वेळे काय घडा बांधतो. या गावातला जसा राजकारण असा ना तसा या देशातला राज्यातला आणि देशाचा राजकारण असा. परवाचे दिवस पंतप्रधानांनी त्यांच्यानी 3री टर्म गाठली. नरेंद्र मोदी विरोधकांनी कितवे टीका करून दे पण ते मान्य करतात की त्या माणसात काहीतरी गुण असल्याशिवाय कर्तृत्व असल्याशिवाय परत 3ऱ्या पावटीची पंतप्रधानी मिळणार नाही. यांना घ्या तसा कसा या. अरे गावात काय घरात काय आणि राज्यात काय आणि देशात काय दिल्लीत काय प्रत्येकाच्या विचारांचे चौके तुबे असते. एकामेकाची भांडणा शत्रू नाही. काही जण म्हणतात एकामेकाला टीका केल्याने आणि संध्याकाळी मग तरी हॉटेलात एकीचकडे मध्ये बसलेले आमच्यात झगडी राहतात. झगडी काही एक कोणाला राहणार नाही. विचारांची झगडी आपल्या डोक्यात होईल. आता काय असा स्वराज्य मिळवून दिलेल्या महात्मा गांधी म्हणतात 5 पुतळे. त्या दिवशी राज ठाकरेंनी एक उदाहरण दिला 5 पुतळे एकामेकात म्हणतात आमका जातीच बांधल्या. मी तर म्हणतोय गांधीजींचे डोक्यात इथले विचार हे भाई दादा राणे यांच्या डोक्यात असतात. विचारले गांधीजी खूप जणांकडे असत. ही गांधीजीवरची टीका नाही. मी मालवणी बोलणारा माणूस असो त्यामुळे चीप खाता नाही तर तुम्ही समजावून घ्या. पण तुमचा खरा सांगतो गांधीजींच्या खिशातल्या गांधीजीपेक्षा डोक्यात त्याला गांधीजी कळले आणि ज्याचा सावंतवाडीचे पंचम हेमराज बापूसाहेब कळले असो माणूस म्हणजे दीपकबाई असो या जनात घ्या. वगी नको तो कोणीतरी त्याचा दूषणा दिला म्हणा आपण त्याच्यात सामील जावता असं म्हणतात ना आपली योग्यता बघून आपण
टीका करू ती मोठमोठे नेते असत तेव्हा तुमचा एकाच सांगता थोडक्यात माझ्या भाषेत का भाईचे निशाणी जी धनुष्यबाण आता जी माझीच निशाणी आता माझे भाई माझ्या घरातला माणूस आता या ध्यानात ठेवा. प्रत्येकाच्या सुखदुःखात पावणारा आता ह्या व्यक्तिमत्व असा. आमचे एक नारायण राणे मित्र असतात हे दिल्ली दरबारातले नाही हा इंथुनीचे असत आमचे ते एकदा आजारी पडले नारायण राणे आणि जळगाव त्या आपल्या कार्यकर्त्या तुमच्यासाठी दीपकभाई जळगावात माका जेव्हा ह्या नारायण राणेंनी सांगल्याने माझ्या मित्रांना ह्या नसते आमचे नेते नेत्याबद्दल मी बोलणं आहे नाही का हा गैरसमज राहायचं कोणीतरी करून घ्यायचं माझ्या काय बोलावं मोठं व्याक होतो असा तो प्रश्न नाही आता. प्रत्येकाच्या सुखदुःखात पावणारा व्यक्तिमत्व कसा आता याच्यासाठी मी तेव्हा त्यांच्या विभाग लागल्याने तेव्हा त्यांच्या डोळ्यातून पाणी काही जण त्यांच्या टीका करतं अति श्रीमंत असणारी माणूस त्यांचा ह्या केल्या गया नेता केल्या गया उद्योगीच्या होय. अरे गावात तो विकास त्यांच्यानी खरोखरच केला कोटी तो निधी आणलो परंतु बदनामी करायची काय केल्याने तुम्ही काय तुम्ही गावात काय केलं याचा दाखवायचा. आणि नारायण राणे जर असले आणि दीपकभाई असले तरच मी माझ्या अनुभवातून सांगतो आघाडीची MIDC ही उजेडा काढण्याचा काम दादासारखं माणूसच धडाडी तो करू शकता. अशी आक्रमकता ज्याच्याकडे राजकारणात आता म्हणूनच तर आजपर्यंत त्यांच्यानी प्रत्येक क्षेत्रात यश मिळवून किती घटना. तेव्हा तर मी हात जोडून तुमचा विनंती करतो की दीपकभाई आपण निवडून जेवढ्या असं ह्या पक्क्या मनात ठेवून निघून जाया आणि मी दीपकभाई असं त्यांच्या घरातलं असं ही प्रेम भावना ठेवा. हे माणूस मियासाहेब महाराज साटम महाराज चोरोबा महाराज साईबाबांचा मंत्री बांधले आणि त्यांच्यानी तेव्हा ह्या संतांच्या विचारात मांडणारा नेतृत्व असा आणि या नेतृत्वाच्या पाठीशी आपण राहावया. इतक्या सांगताना मागं दोन शब्द झोपायचा दुसरा माफी का. धन्यवाद. यानंतर मी दत्तानाईक रेडकर भाजपचे निरीक्षक यांना विनंती करतो त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं. भारत माता की आवाज होता बरं साऊंड आता माझ्या पूर्वी भारत माता की भारत माता की महायुतीचा व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि मोठ्या मान्यवर लागी पावत आहे त्याचा ही सभा ही कित्याक जाऊन घेतल्या आणि कित्याक तुम्ही आपल्याला सगळ्यांनी खबर असता. भाव बहिणांनो हांव दत्ता रेडकर निरीक्षक तुमच्या सावंतवाडी मतदारसंघाचो आयज साधारण 1 म्हयनो तुमच्या सावंतवाडी मतदारसंघात काम करता. हांव हे कित्याक सांगता जर तर हांव 1 म्हयनो एक गोंयच्या अंदर येवन सावंतवाडी मतदारसंघाचं काम करता जाल्यार तुमच्या नेत्याक निवडून हाडपाक तुम्ही कितें करूंक जाय सांगा पळया. तुम्ही कितें करूंक जाय. हॅलो मातशी शांत राव. हांवें विचारला तुका जेन्ना आमी गोंयच्यान तुमकां येता सपोर्ट करपाक आनी तोय बी 1.5 म्हयनो काम धंदो सोडून तेन्ना भुरगींची 5 वर्सां बरी तुमी भोगतली आनी बरी मेळटली तेन्ना तुमी कितें करूंक जाय 20 तारखेक कोणाक मतदान करूंक जाय. महायुतीक मतदान करूंक जाय. कित्याक सांग पळया आयज सावंतवाडी मतदारसंघात साधारण महिलांचे वर्चस्व आसा. साधारण 1,13,000 महिला आसा आणि सगळ्यात अपुरबाय थोडे
सरकारने केली असत तर सगळ्या महिला वर्गाची उपाय केली असतात. अधिक त्यांनाच कोणी उपाय केली नाही या सरकारनं अद्यापही. ही महिलांची जी लाडकी बहीण केल्या, ती लाडकी बहिणीचं आपलं आशीर्वाद दिलो तर माहीत घेतले आमचं विश्वाबाई केसरकर बघायचं कित्येक मनात निवडून येतो. मी म्हणले काम काय बघायचं 500 महिला सांगा 500 फक्त 4 दिवस त्रास घ्या. मी 4 दिवस फक्त 4 दिवस त्रास घ्या आणि फक्त 4 दिवस घराने प्रत्येक बाहेर प्रचार करा. अख्खं गाव माझ्या घेऊ नका. फक्त प्रत्येक बाहेर 4-5 घरा जर आपल्या स्वाधीन घेतली तर विजय व्हा आमचं निश्चित. त्या सावंतवाडी मतदारसंघात महिलांचे वर्चस्व असतात. आमच्या राजनगिरी भिसा जवळ आमचा वरती आम्ही जमलो. राजनगिरी बघायचं त्यांना मात्र संपूर्ण मतदारसंघ भोवलो आणि बराच तो चान्स घेतलो. तर किती झाले तो आमचा पदाधिकारी असल्या माका का घेऊन भोवलो पडलो आणि भोवल्या होता आणि किती करते आणि त्याच्यामुळे नाटकं आमचे नाता तो आमचा फेमस होता. तुमच्या मनाची मतदारसंघात जाधव बनल्या ऐकून त्याच्यामुळे काम करत असतात. अरे हा म्हणतात आमच्या पक्षाच्या जीवाचे सगळे जोडले पाहिजे तुम्ही. पक्षांना भेटेपर्यंत वय गेले राजन केली नाता करून राजन त्यांनी भेटला. भारतीय जनता पार्टी पक्ष त्याचा वेगळ्याचा होळी हे सगळ्या तुमचा खबर असून जाय. आता राजन त्यांनी किती करता बघायचं आंबोली मंडळ केलो त्यांना आवाज मिटिंग घेऊन लागलो. त्यांना अनेक किती करावं काम मी काय जाणार फक्त 10 लोकांना करो 10 लोकांना एकटी करो आणि नाम फोडपाचे काम करा आणि सगळ्यांना सांगा ह्या मंजूर झाला का मंजूर झाला आले तर घराकडे काढून दिला. सगळे मतदान आमचे नेते सगळे आमचे नेत्यांनी बात केली. रवींद्र चव्हाण केसरकर नारायण राणे काय तर कोकणाचे राजा तुम्ही जर कुठे मात घालून द्यायचा तर माता दिसता तुमची जायची पुढे आणि महायुतीचं सरकार सगळ्या परिस्थितीवर अजूनही जर कोण बाहेर निघत असा आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि काही घुसपट केले असा म्हणजे अजूनही चान्स असा की आम्ही आमच्याकडे येऊन जॉईन लावले. माझ्या रडून कापत काहीच ना महायुती सरकार आमच्या समुद्रासाठी असतात. महायुती सरकार समुद्रासाठी असतात आणि प्रतिमान असतात की प्रत्येकची बाहेर असतात आणि प्रत्येकची बाहेर असतात जगातले मोठे संघटनेची फेमस असतात. आता आम्ही सगळे महायुती असतात आणि महायुती असतात मॅडम आणि सगळे भाव व्यक्ती करून आता पण किती मदत केलं असतात सगळं विसरून आम्ही आता ते केसरबाई भारतीय देऊ काढल्या. असे कारण गेले भावडी लाडकी बहिणीचा उपयास केलो सरकार ते काँग्रेसमध्ये कोर्टात गेले आणि तिने सरकारने ही योजना बंद करा म्हणून ही योजना बंद करा म्हणून आणि आज तुम्ही जर कांदा लागी गेले जरा ही वरेपर्यंत चालू असणारी योजना तुम्ही तुमच्या पाया मारून बंद करून घेतली. लक्षात ठेवा पेट्रोलिंग तुमच्या जगाच्या गावालो चुकून विचारलो तुम्ही काही काम नाही सगळ्यांच्या घडून तुम्ही सगळ्यांचा गोष्टी काढता म्हणून आम्ही संपूर्ण भाषण जे माझे थोडामत म्हणणार का संपूर्ण भाषण प्रत्येक उतार फक्त कोचिंग केले असतात की तुमचा बरेच म्हणतो. आता पाया आमचे दोन नेते असतात जेव्हा मी तुमचा हे देवाचं रूपान हे अख्ख्या कोकणात आवडता हे 3 नेता रवींद्रभाई चव्हाण आमचे माननीय खासदार नारायण राणे शिक्षण मंत्री आमचे केशवरावभाई हे तुमचा दत्तात्रेयाचं रूपान दिला. एक मोठी दत्तात्रेय त्यांची केशवकर मोठी त्यांची आमचे रवींद्र जाधव चव्हाण आणि नारायण राणे आणि अधिकार तुम्ही याच्यावर
परिस्थिति में अगर वापस आपको एयरपोर्ट एक बार को केंद्रीय मंत्रिमंडळात आजच्या केंद्रीय मंत्रिमंडळात घरचे घेऊन आणि साधारण शेजारी गावचे सुद्धा घरचे कामाला जातात. काय आहे त्यांना तुमची जबाबदारी असली की 20 तारखे तुम्ही करणं आयोजन करून आपल्याला 20 तारखेची तयारी फक्त त्याआधी तुम्ही काम करा आणि 5 वर्षा तुम्ही सुरू केला भरपूर योजना केली असा जास्त वेळ गेला येथे पाणी असा त्याचा ते 20 तारीख दोनच म्हणाले जितकं माणूस बहुमता निवडून असले असे विश्वास ठेवायचा आणि नाही कोण शकत नाही. यानंतर मी ज्येष्ठ नेते संदीपजी कुडतरकर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
इतकी वर्ष आम्ही इथे काम केलं, दोडामार्गच्या घरात घरात सुद्धा आम्ही फिरलो. त्या व्यासपीठावर आमची शेकडो भाषणं झाली. पण आजच्या सारखी निवडणूक मी कधीही माझ्या आयुष्यात बघितली नाही. आम्ही पोट तिरकीने तळमळीने तुमच्याकडे मागतोय, मग हक्काने मत मागायला येतो. त्या दीपक केसरकरने आयुष्य वेचलं यात आमच्या मतदारसंघासाठी. 15 वर्ष तो माणूस तब्येतीची काळजी न करता तुमच्यासाठी अहोरात्र झटत आहे. बरोबर जे 4 उमेदवार आहेत, तुम्हाला मी जाहीर सांगतो, पत्रकारांच्या समोर सांगतो, पत्रकार बंधूंनी याला नोंद करावी. 20 तारीखला 6 वाजता मतदान झालं की ह्याच्यातला एकही आमदार उमेदवार तुमचा फोनही घेणार नाही आणि आपला दरवाजा सुद्धा बंद करून ठेवणार. फक्त एक दीपक केसरकर असे आहे, त्याचा दरवाजा 24 तास उघडा असतो. मधल्या काही काळात आमचं सुद्धा दीपक केसरकरांचे राजकीय मतभेद झाले. आमची सुद्धा मतमतांत झाली. राणे साहेबांच्या बरोबर काम करत असताना आमचे राजकीय मतभेद दीपक केसरकरांबरोबर असताना सुद्धा आमच्याकडे सगळ्या स्वायत्त संस्था होत्या, जिल्हा परिषद होती, जिल्हा बँक होती. अशा परिस्थितीत राणे साहेब आम्हाला नेहमी सांगायचे, अरे आदर्श घ्यायचा तर दीपकचा घ्या, तो कसं काम करतो ते बघा. राणे साहेब सांगायचे, साक्षीदारी सगळी मंडळी आहे. कामाचा वाय असलेला आपला हा नेता आहे आणि उद्या तुमच्याकडे तुमचा भाऊ मत मागायला आलेला आहे. उद्या अनेक जण येतील. का करेल राणे साहेबांच्या अन्नावर मोठे झाले आहेत. राणे साहेबांनी ज्यांना नाव दिलं, राणे साहेबांचं आगमन झालेलं आहे. राणे साहेबांचं आगमन झालेलं आहे. राणे साहेब इथे आल्यानंतर आणि दीपकभाई आल्यानंतर आपण राणे साहेब इथे आल्यानंतर आणि दीपकभाई आल्यानंतर आपण सर्वांनी त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. आज तुमच्याकडे तुमचा भाऊ तुमच्याकडे तुमचे आशीर्वाद मागायला आलेला आहे. ते आशीर्वाद अशासाठी आहेत की आमची भावी पिढी त्याला दिशा देण्यासाठी आहेत, तुमचे हात मजबूत करण्यासाठी आहेत. गेली 40 वर्ष नारायण राणेंनी या जिल्ह्यात राजकारण केलं. रस्ते, विकास, रस्ते, वीज, पाणी हा विकास होतच राहणार. पण नारायण राणेंनी माणसाच्या हाताला काम देण्याचे काम केलं. नारायणाने अनेक संसार उभे केले, अनेक लोकांना रोजगार दिले. या दोडामार्गमध्ये आल्यानंतर वाईट वाटतं. रोज सकाळी 4-5 गाड्या इथून भरून आपली पोरं गोव्यात जातात कामासाठी. म्हणून नारायण साहेबांनी इथे आधारित परिस्थिती निर्माण केली. कुणासाठी केली? तुम्हाला डोळ्यासमोर ठेवून केली. आणि ह्या अशा परिस्थितीमध्ये आज जर आपण त्यांच्या मागे उभे राहणार नाही तर कोणाच्या मागे उभे राहणार आहोत याचा आपण एकदा विचार करायला हवा. जे भोंडे मतं मागायला येत आहेत ते एकाचा तरी ह्या मतदारसंघाशी, ह्या गावाशी संबंध आहे का? त्या एकाचा तरी संबंध नाही. एकाचा तरी संबंध आहे. एक मिनिट हे शोधलं. आज तुमच्याकडे एका अधिकार मागणी आणि हक्काने मत मागायला आलेले आहे तर ही जनता माझी आहे. मी माझ्या घरात जाऊन माझ्या आई बहिणीला सांगणार आहे की मला तुम्ही मत द्या, का द्या. तर उद्या तुमचं भविष्य घडवण्याची क्षमता या नेत्यांमध्ये
लोकसभेची निवडणूक एवढी कठीण होती. मी नारायण राणे साहेबांचा निवडणूक प्रतिनिधी म्हणून काम करत होतो. मी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जवळजवळ 40 दिवस होतो आणि परिस्थिती इकडे कठीण होती. असं असताना राणे साहेबांनी आम्हाला तेव्हा विश्वास दिला. माझे तू काळजी करू नको, नेहमी संध्याकाळी आमची मिटिंग व्हायची. मी राणे साहेबांना सांगायचो, साहेब राजापुरात आपली परिस्थिती गंभीर आहे, लहानजात गंभीर आहे, चिपळूणमध्ये गंभीर आहे. तेव्हा साहेबांचे शब्द असायचे, काळजी करू नको, सिंधुदुर्ग जिल्हा माझ्या मागे ठामपणे उभा आहे आणि ती तुम्ही बाजू आणून दिली. काल या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मतदानामुळे आपण लोकसभेची निवडणूक जिंकू शकलो. हे तुमचं प्रेम नारायण राणेवर केलेलं आहे. पुन्हा तोच कल तुम्ही दीपक केसरकरला द्यायचा आहे. या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये राणे साहेबांना 31,000 मतांचं लीड आहे आणि त्याचं पूर्ण श्रेय आमचे तमाम कार्यकर्ते आणि तुम्हा जनतेला आणि कार्यकर्त्यांना द्यावं लागेल. अशा प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा विजय कसा खेचून आणायचा हे जर कोणी शिकवलं असेल तर या सिंधुदुर्गच्या जनतेने शिकवलं आणि म्हणून तुमचा आम्हाला अभिमान आहे. जे जे करता येईल ते ते करण्याचा प्रयत्न राजकारणी माध्यमातून आम्ही करणार आहोत आणि ह्याच्यासाठी उद्याची निवडणूक सर्वात महत्वाची आहे. आणि 20 तारीखला दीपक केसरकर उमेदवार नाही, तुम्ही उमेदवार आहात, आम्ही उमेदवार आहोत आणि आम्ही उमेदवार आहे म्हणून आम्ही जर काम केलं तर हा विजय निश्चित आहे. तुम्हाला आज सांगतो, ज्या दिवशी आम्ही दीपक भाईंचा फॉर्म भरला त्या दिवशीची रॅली बहिणीचं लक्षाने तोच विजय दिवस होता. आमचा विजय हा निश्चित आहे. फक्त आम्हाला मताधिक्य पाहिजे आहे. त्याच्यासाठी आम्ही तुमच्या समोर उभे आहोत. कणकवलीमध्ये, मालवणमध्ये मी गेले 8-10 दिवस निलेश राणेच्या प्रचारासाठी पुन्हा मालवणमध्ये फिरलो. निलेश राणे प्रचंड मताधिक्याने विजय होणार आहेत. राणे साहेबांनी आम्हाला सांगितलं आतापासून दीपक भाईंच्या मतदारसंघात फिरा. दीपकला पण तेवढंच मताधिक्य मिळालं पाहिजे ज्या त्या 2 मतदारसंघात मिळणार तेवढं आणि त्याच्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायला येत्या. त्या सगळ्या राजकीय परिस्थितीमध्ये अनेक लोक तुमच्याकडे येत आहेत. आम्ही पेपरमध्ये वाचून बघतोय. काही जण पैशाचे खेळ करतायत, काही जण भावनेशी खेळतायत. राजन गेली तर कालपर्यंत आमच्या बरोबर असलेला, आमच्या पक्षात असलेला राजन भामशेकर सांगेल, आमच्या बरोबर असलेला, आमच्या पक्षात असलेला 6 महिन्यापूर्वी सांगत होता त्या तालुक्यासाठी एवढा भरघोस निधी आणला आणि काय त्याचं स्टेटमेंट आहे, काय आणलं नाही. म्हणजे परिस्थितीनुसार तुम्ही तुमची मतं बदलत असतात, तुमच्या भूमिका बदलत असतात, एका रात्रीत पक्ष बदलत असतात. कोणत्या आधाराने मतदारांकडे जाऊन तुम्ही तो मत मागणार? मतदाराला सुज्ञ आहे, तुम्ही तो विचार केला पाहिजे. जो माणूस पक्षाचा नाही झाला, जो माणूस नेत्याचा नाही झाला, तो तुमचा काय होणार याचा विचार करा. आणि हे जर तुम्हाला बदलायचं असेल, असली प्रवृत्ती या राजकारणात काढायची असेल तर उद्याच्या 20 तारीखला तुम्ही स्वतः दीपक केसरकर आहात, तुम्ही स्वतः दीपक भाई आहात म्हणून हा धनुष्यबाण तुम्ही हाती घ्यायचा आहे. आणि त्या पेटीमध्ये धनुष्यबाण तुम्हाला उचलावा लागेल. दीपक केसरकर हे साईबाबांचे भक्त आहेत. आम्ही सुद्धा साईबाबांचे भक्त आहेत. जी बाबांनी प्रेरणा दिलेली आहे, साईबाबांनी दिलेली आहे, ती घेऊन तुमच्याकडे येतोय. तो एक देव भक्त आहे, तो प्रामाणिक आहे. बरे त्यांचा स्वभाव आक्रमक नसेल, एक शालीन माणूस आहे, शांत प्रवृत्तीचा माणूस आहे, कधी कोणाला उत्तर देत नाही. तुम्हाला छोटीशी एक गोष्ट सांगतो. त्यावेळेच्या दीपकभाई नगराध्यक्ष होते त्यावेळेची गोष्ट. सावंतवाडीमध्ये आमची एक प्रचार फेरी चालली होती आणि एक टेम्पो आला आणि दीपकभाईंच्या पायावरून गेला. पायाची मोठं चिरंजी रक्त आलं. आम्ही धावत जाऊन त्या टेम्पोला धरला, शर्कला आणि खाली घेतला. चंदूबाई कुठे गेला? तो साक्षी आहे. तुम्हाला सांगतो, टेम्पोवाल्याची चुकी होती. दीपकभाईच्या पायातून रक्त येत आहे. आम्ही टेम्पोवाल्याच्या शर्टाला खाली ओढला. दीपकभाई धावत आले, आम्हाला सोडवलं. जाऊन दे, तुम्ही असे वागू नका. हो म्हटलं, किती गांधीगिरी करणार? तुमच्या रक्त आलं, पायाची बोटं चिरली आहे, तुम्ही गांधीगिरी?
नाही जाऊन दे, माझी चूक आहे. सांगा, असा माणूस मिळेल? आम्हाला कोणीतरी धक्का दिला तर आम्ही उचलणार आणि ठेवून देणार. पुढचं पुढे. ज्याच्या पायाची बोट चिरडून रक्त येतं तो माणूस किती संयमी असेल, किती सोशिक असेल, तुम्ही कल्पना करा. आणि तो आज आपला नेता. आज असा नेता आपल्याला पाहिजे आहे ज्याच्याकडे 24 तास तुम्ही कधीही जाऊ शकता. त्यामुळे उतरला की तिथं महिला भेटू शकता. इथून जात असले तर गाडी थांबवून तुम्ही खाली उतरून घेऊ शकता. बरोबर उभे असणाऱ्या कुठल्या उमेदवाराला तुम्ही हात दाखवू शकता? सांगा. हे तिघे जण आहेत मी बरोबर आहेत ना? एकाला तरी सांगा की ह्याला हात दाखवून मी उभा करू शकतो, याच्याकडे रात्री वेळात जाऊ शकतो. एक कणकवलीचं पार्सल आहे, व्यवसायासाठी इथे आलाय. उद्या 20 तारखेला संध्याकाळी कणकवलीला जाणार. दुसरी ती बिचारी बाई स्वतःला अनुभवून बघत आहे, वाईट वाटतं तिचं. तुमच्याकडे येते, मी बाई आहे, माझा मतदान करा म्हणते. हो, तुम्ही पुण्याच्या माहेर इंडियाचं म्हणून सातारा इथे नाही, तो पुण्याला. आणि तुम्ही आम्ही भावनिक आराम करता की मला मत द्या. आधार कार्ड, त्याच्यानंतर तो लँड माफिया, त्याची तर गतच वेगळी आहे. त्याला वाटतं आपण पैसे टाकले की झालं. आज आम्ही आरोग्यात दिले. आरोग्यात 100 लोक उभी राहिले आमच्या समोर. आमचे पैसे दिले नाहीत, आमच्या जमिनी विकल्या. 5 लाखाची जमीन घेऊन 1 कोटी रुपयाला विकायची, त्या शेतकऱ्याला नाडायचं आणि तुमच्याकडे येऊन सांगायचं मला मत द्या. कोणत्या आधारावर मत द्या? तुझं काम काय? देवळांना पैसे देणं, अँब्युलन्स देणं हे काम नाही. अरे अँब्युलन्स देण्यापेक्षा सुविधा निर्माण करा, हॉस्पिटल निर्माण करा. त्या अँब्युलन्स पेक्षा खर्च त्याच्या त्या कार्यक्रमाचा होता. मला एक प्रामाणिक सांगावं, आम्ही कोकणातील लोक आहेत, भावनिक आहेत. माझा कुलदैवत आहे. माझ्या कुलदैवताला जर असला भ्रष्टाचारातला पैसा दिला लागेल काय? तो देव किंवा देवी मान्य करेल काय? आमच्या क्षमता आहे आमच्या देवाला सांभाळण्याची. आज गणपतीच्या वेळी तुम्ही अगरबत्ती पुढे तेल तुपाटलं काय करत? आम्हाला माहिती आहे आमचे देव काय आहेत ते. आम्ही आमचा देव करायला समर्थ आहोत. आम्हाला कोणाच्या भिकेची गरज नाही. आणि अशा उमेदवार जर तुम्हाला आणणार, तुम्हाला लाचार बनवायचं काम करतात. अरे तुम्हाला स्वाभिमानी जगण्यासाठी राणेसाहेबांनी शिकवलं. कोकणातला माणूस स्वाभिमानाने जगला पाहिजे हा राणेसाहेबांनी मंत्र दिला. आजही ताज मानेर आम्ही मुंबईत वावरतो, कोणाच्या जीवावर वावरतो. तिथे राणेसाहेब बसलेले आहेत. काही झालं तरी माझ्या मागे माझा सुपुत्र कोकणचा तिथे आहे. एक गोष्ट सांगतो, भावनिक गोष्ट आहे. मुंबईतली 5-6 वर्षापूर्वी राणेसाहेबांचा एक कार्यकर्ता आहे, संजय विरनोडकर म्हणून. 7-8 वर्ष होती या गोष्टीला. आमच्या सारख्याच्या काळात शिरून गेला तो क्षण. त्याचा एकुलता एक मुलगा 10-12 वर्षाचा, त्याला कॅन्सर डिटेक्ट झाला. डॉक्टर म्हणाले मुंबईला घेऊन जा. मुंबईच्या डॉक्टरनी सांगितलं लीलावतीत घेऊन जा. लीलावतीत त्याची सगळी ट्रीटमेंट केली. त्याच्याकडे पैसे नव्हते, त्याचं बिल भरायला पैसे नव्हते. तो कार्यकर्ता उठला आणि दादाच्या घरी गेला. साहेब ऐकत असणार इथे बसले. घरी गेला. साहेब म्हणाले असं असं केलं, तू काळजी करू नको, तुझ्या मुलाचा सगळा खर्च मी करतो. साहेबांनी वचन दिलं. 8 दिवस मुलगा ट्रीटमेंट केलं होता लीलावतीमध्ये. नाव संजू कधी जाऊन देतं. त्यांनी मला ही स्वतः रडून गोष्ट सांगितली आणि मला हे सांगितलं, संदीप ही तुझ्या भाषणात गोष्ट सांग, अशासाठी सांग की राणेसाहेबांचं काम लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. दुर्दैवाने तो मुलगा वारला. एकुलता एक मुलगा, 3 मुली आहेत त्याला. तो वारल्याच्या नंतर काय झालं असेल त्या बापाचं? वर्षभरापूर्वी त्याची आई वारली होती, म्हणजे त्याची बायको वारली होती. त्या बापाची सगळी परिस्थिती केली आणि सांगितलं मला माझ्या मुलाचं पार्थिव द्या. डॉक्टर म्हणाले 20 लाख रुपये बिल झालं. सांगा मला, एक कोकणातला साधा तरुण त्याच्या मुलाचं 20 लाख रुपये बिल झालंय. डॉक्टर म्हणाले बिल भरल्याशिवाय आम्ही बॉडी देणार नाही. 1 दिवस गेला. त्या परिस्थितीत त्यांनी दादांना फोन केले, सगळे फोनाफोनी केली.
त्याची एक छोटी मुलगी आहे. साहेबांच्या घरी गेली सकाळी जूला. ही गोष्ट जेव्हा निलेश राणेंनी ऐकली, ही घडलेली हकीकत आहे, सत्य आहे. निलेश राणेंनी गाडी घेतली आणि लीलावती हॉस्पिटलमध्ये गेले. सकाळी 10 वाजता आदल्या दिवशी वाजवायला मुलगा स्ट्रेट देत नव्हते. 10 वाजता जाऊन निलेश राणेंनी खुर्ची टाकली आणि टीमच्या समोर बसले. लीलावतीच्या टीमला सांगितलं काय झालं, त्याचा तुम्ही मृतदेह का देत नाही. टीम म्हणाले साहेब 20 लाख रुपये फीस झाला, ते पैसे भरल्याशिवाय आम्ही मृतदेह देऊ शकत नाही. निलेश राणेंनी खुर्ची टाकून बसले आणि सांगितलं माझ्या समोर मृतदेह पॅक करा, तांबोळीला पाठवून द्या, बिलाची व्यवस्था मी करते. सांगा ना हे कोण करणार. उद्या मुंबईला तुमच्यावर काय प्रसंग आला तुम्ही कोणाकडे जाणार. राजेंद्री काय जाणार, कार्यक्रम जाणार. चालेल. सुस्वागतम, शुभ स्वागतम, सुस्वागतम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा. 14 विद्या 64 कलांचा अधिपती श्री गणरायाला वंदन करून श्री देव पिंपळेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन उभ्या जगाने ज्यांचा आदर्श घेतला अशा महाराष्ट्राचे आनंद दैवत राजाच व छत्रपती महाराज यांना मानाचा मुजरा करून आदरणीय राणे साहेब या ठिकाणी त्यांना पुष्पहार अर्पण करत आहेत. कोकणचा वाघ म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं असे राणे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे. त्यानंतर आदरणीय शिक्षण मंत्री आदरणीय दीपक भाई केसरकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे. कृपया गर्दी करायची नाही, स्टेजवर व्यासपीठावर गर्दी करायची नाही.
हॅलो. या ठिकाणी मान्यवर स्थानबंद झालेले आहेत. ज्यांचा मान कोकण म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं असे माजी उद्योग मंत्री केंद्रीय मंत्री आदरणीय राणेसाहेब यांचं या ठिकाणी स्वागत करत आहेत. तालुकाध्यक्ष गणेश प्रसादजी गवस आपणास विनंती करतोय की आपण या ठिकाणी प्रेमाचं प्रतीक गुलाब पुष्प देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे. दादा आपली अशी उत्तरोत्तर प्रगती होत राहू हेच प्रेमाचं प्रतीक देऊन आपणास सन्मानित करण्यात येत आहे. तदनंतर महाराष्ट्र राज्याचे लाडके मंत्री शिक्षण मंत्री आदरणीय दीपक भाई केसरकर यांना सुद्धा प्रेमाचं प्रतीक तुमची सुद्धा उत्तरोत्तर अशीच प्रगती होत राहू यासाठी आपणास सन्मानित करण्यात येत आहे. त्यानंतर केसरकर साहेबांच्या कन्या आदरणीय केसरकर मॅडम याही उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. पुन्हा एकदा व्यासपीठाचं शब्दसुमनाने स्वागत करतोय. कार्यक्रम अधिकच लांबलेला आहे त्यामुळे मान्यवरांचं शब्दसुमनाने देऊन आपण स्वागत करीत आहोत. या ठिकाणी महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय दीपक भाई केसरकर यांच्या जाहीर सभेसाठी ज्यांच्याकडे कोकणचा वाघ म्हणून बघितला जातो, ज्यांची ख्याती संबंध भारत देशभरात आहे, असेच आज केंद्रीय मंत्री आदरणीय राणेसाहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कोणीही कोल्हेगुई केली तरी वाघ हा वाघच असतो या उक्तीप्रमाणेच नेहमी त्यांच्याकडे बघितलं जातं असे राणेसाहेब आज दोडामार्ग मध्ये आदरणीय केसरकर साहेब यांच्या जाहीर सभेसाठी उपस्थित झालेले आहेत. पुन्हा एकदा सर्वांचे आम्ही स्वागत करीत आहोत. तदनंतर मगाशीच चालू झालेले संदीप कुर्तडकर यांना विनंती करतोय की त्यांनी आपलं या ठिकाणी भाषण कंटिन्यू करायचं आहे. संदीप कुर्तडकर. आदरणीय महाराष्ट्राचं आराध्य दैवत आमचं श्रद्धास्थान राणेसाहेबांचं आणि लाडके पालकमंत्री आमचे दीपकभाई केसरकरांचं मी स्वागत करतो. साहेब, राणेसाहेब आणि दीपक केसरकरांवर हे लोक किती प्रेम करतात ते जर बघायचं असेल पॅरामीटर 4 वाजल्यापासून ही माणसं बसली आहेत. सगळे वक्ते झाले गडमालमध्ये. मी एक तास ऑपरेशन केलं. हा आता शेवटचं म्हणजे टाके घालायची शिल्लक आहे. पण हे प्रेम जे तुमचं आहे ना हे असंच ठेवा. दीपक भाई ही इतक्या प्रेमाने 4 वाजल्यापासून ही मतं निश्चित आहे. ही विजय मिरवणूक आहे. लक्षात सभा आहे, विजय सभा आहे. माझा विषय पुढे करतो. दिग्गज आले आपण साहेबांना ऐकायला आलेला. तर आम्ही अशा पद्धतीने राणे कुटुंबीय आम्ही अनुभवलं. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो, राणेसाहेब कुडाळचे आमदार होते. महाराष्ट्राचं एक दिग्गज नेतृत्व कुडाळमध्ये दुर्दैवाने आणि अपघाताने आमचा 2014ला पराभव झाला. त्याच्यानंतरची एक 8 दिवसातली गोष्ट आहे. मी राणेसाहेबांकडे मुंबईला गेलो होतो. राणेसाहेबांना एक ट्रस्ट आहे, नारायण ताकूर आणि ट्रस्ट म्हणून. त्या ट्रस्टच्या माध्यमातून संपूर्ण कोकणातल्या गोरगरीब लोकांना मदत दिली जाते. जे औद्योगिक असेल, आरोग्य असेल, शैक्षणिक असेल. साहेबांचा पीएच चेक फाडत बसलेला होता आणि साहेब सह्या करत होते. सावंतवाडी इतकी प्रकरणं, वेंगुर्ला इतकी प्रकरणं, कणकवली इतकी प्रकरणं. जेव्हा कुडाळचं नाव आलं, मी राणेसाहेबांना माझ्या स्वभावाप्रमाणे बोललो. साहेबांच्या समोरही सांगतो, स्तुती केलेली साहेबांना आवडत नाही, पण नाईलाजाने सांगतो हे काम तुमच्या समोर आलं पाहिजे. मी साहेबांना सांगितलं, साहेब कुडाळमध्ये देऊ नका, 1 रुपया देऊ नका. 15 दिवसापूर्वी आपला पराभव झालाय. जिल्ह्यातला एक तरी नेता गरीबांना मदत करतो काय सांगा मला. आणि तुम्ही प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील होता, प्रत्येकाचे संसार उभे करता, प्रत्येकाला मदत करता. नाही द्यायचे कुणाला पैसे. 2 मिनिटं साहेबांनी पेन खाली ठेवलं, माझ्याकडे बघितलं आणि म्हणाले, संदीप मला तसं वाटता येणार नाही. मला भले लोकांनी नको मतं घालून दे, आपलं काहीतरी चुकलं असेल, पण ह्या जनतेचा पालक मी आहे, मी त्यांचा दादा आहे. आणि म्हणून सिंधुदुर्ग
इकडची जनता राणे साहेबांना दादा म्हणते आणि आज आपल्याकडे दादा आणि भाई एकत्र आहेत. ह्या जिल्ह्याचा कायापालट झाल्याशिवाय होणार नाही. मधल्या काही काळामध्ये काही राजकीय स्थित्यंतर होती, पण आज हे दोघे एकत्र, एक खासदार आहे, उद्या एक होणारा मंत्री आहे. साहेब कदाचित येत्या 6 महिन्यात मंत्री असतील. आणि त्यावेळी विचार करा, हे तुमच्या घरातले आहेत. यांनी नेहमी तुम्हाला कुटुंब म्हणून प्रेम दिलेलं आहे. मी मगाशी वेगवेगळ्याला एक गोष्ट सांगितली. दीपक केसरकर 3 पिढीचे श्रीमंत. एक गोष्ट सांगितली, आम्ही साक्षीदार आहोत त्याचे. दीपक केसरकरांच्या आजोबांच्या काळात कोकणामध्ये शैक्षणिक सुविधा काही नव्हत्या. शिक्षणासाठी मुंबई, पुणे किंवा बेळगावला जावं लागायचं. त्यावेळी आमची अनेक मुलं, माझ्या घरातले अनेक नातेवाईक बेळगावला आगरी शाळेमध्ये शिकायला होते, कोकटे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकायला होते. त्या काळामध्ये शिक्षणाची सुविधा नसताना आपली मुलं तिथे जाऊन शिकतात, राहण्याची व्यवस्था नव्हती. दीपक भाईंच्या आजोबांनी तिथे मुलांसाठी हॉस्टेल बांधलं. त्या काळात 4 बिल्डिंग आहे, लक्ष्मी बिल्डिंग म्हणून खळगवाडीमध्ये. आम्ही साक्षी. अरे ज्याला हा वारसा आहे, ज्याला समाजसेवेचा वारसा आहे, ज्याच्या कुटुंबाने तुम्हाला दान धर्म केला आहे, त्यांनी तुमच्या खिशात हात घालून राजकारण नाही केलं. मला अभिमान असा आहे की केसरकरांवर 1 रुपयाचा भ्रष्टाचाराचा डाग नाही आहे. सावंतवाडी नगरपालिका त्यांच्या ताब्यात होती. मी अभिमानाने सांगतो, आमची नगरपालिका अशी होती की 1 रुपयाचा भ्रष्टाचार नाही. एवढं स्वच्छ चारित्र्याचा नेता तुमच्या समोर आहे. तुमचा भाऊ मत मागतोय आणि मला माहित आहे अधिकार वाणीने तुम्ही मत दिलं पाहिजे. आम्ही राणे साहेबांना सांगितलंय, एक कार्यकर्ता म्हणून राणे साहेबांनी श्रेष्ठनस शब्द दिलाय की त्यांच्या मतदारसंघातले 6च्या 6 लोक आमदार महायुतीचेच निवडून येणार. उद्या 23 तारीखला 6 आमदार महायुतीचे असणार. हा शब्द राणे साहेबांनी दिलाय. कोणाच्या जीवावर दिलाय? श्रेष्ठीना, तुमच्या जीवावर दिलाय. कारण तुम्ही कालच्या लोकसभेला राणे साहेबांना भरवून दिला आणि तेच प्रेम तुम्ही दीपक भाईंना द्यायचं आहे. मला बोलायचं खूप होतं, पण आता वेळ अपुरा आहे. समोरच्याने किती म्हणून दे, फक्त तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून दीपक भाईंवर टीका करता. दीपक केसरकरांना आपलं मार्केटिंग करता आलं नाही, उद्घाटनाचे नारळ फोडता आलं नाही. जो माणूस काम करत राहिला आणि त्याचा श्रेय तुम्ही सगळे घेता. आज काही झालं तरी सांगतो, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दीपक केसरकरांनी काम नाही केलं असं एक वेळ आपण म्हणूया, पण अभिमानाने सांगतो, या पिंपळेसराच्या समोर सांगतो, दीपक केसरकरांनी काम नाही केलं असलं तरी कोणाचं वाईट केलं नाही हे मी ठामपणे सांगतो. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, येणाऱ्या 20 तारीखला आपल्या सुपत्राला मत द्यायचं आहे. दीपाबाई स्थानिक आहेत, सावंतवाडीतले आहेत. एक कणकवलीहून आला, एक पुण्याहून आला, एक तो माणगावमधून, तो काय बोलत असतो, तो थोडा जमेतच नाही. तर म्हणून एकच लक्षात ठेवा, माझा स्थानिक, माझा भाऊ निवडणुकीला उभा आहे. त्या आजीबाईंना विनंती करतो, तुमचा मुलगा उभा आहे, तुम्ही प्रेमाने त्याला आशीर्वाद द्या. 20 तारीखला धनुष्यबाणाचं बटन दाबा आणि इथेच आपण विजय मेळावा घेऊया, एवढी तुम्हाला विनंती करतो. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद कुलकर्णी साहेब. गरजूंसाठीच पोचणारे दादा म्हणूनच त्यांना दादा म्हणून ओळखलं जातं. तदनंतर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष राजन म्हापसेकर यांना विनंती करतोय की आपण थोडक्यात मनोगत व्यक्त करायचा. येत्या 20 तारीखला होऊ घातलेल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं व्यासपीठावर असणारे युतीचे उमेदवारांचे माननीय दीपकभाई केसरकर यांच्या प्रचारार्थ उपस्थित असणारे कोकणचे भाग्य विधाते आणि दोडामार्ग तालुक्याचे भाग्य विधाते, या समोर बसलेल्या माझ्या माय भगिनी आणि तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे म्हणून महसूल मंत्री असताना आढाळीमध्ये, दोडामार्ग तालुक्याच्या आढाळीमध्ये 550 एकरमध्ये MIDC आणणारे आणि या कोकणाचा कायापालट करणारे माननीय राणेसाहेब
माजी मुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय मंत्री आणि आपल्या या मतदारसंघाचे खासदार आहेत. माननीय या आमच्या महायुतीचे उमेदवार माननीय दीपकभाई केसरकर, संदीपजी कुडतरकर, भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष सुधीर दळवी, गणेश प्रसाद गवळ, शेताताई कोरगावकर, उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर बंधू आणि भगिनींनो, खरं तर मी सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो, कारण खूप वेळ झालाय. माझ्या माता भगिनी इथं बराच वेळ बसून राहिल्या आहेत. खरं तर माननीय दीपकभाईंच्या प्रचारासाठी राणेसाहेबांची ह्या व्यासपीठावर सभा होणे म्हणजे ही विजयाची सभा आहे. तर ज्या ज्यावेळी राणेसाहेबांची या व्यासपीठावर सभा झाली त्या त्यावेळी विजय मिळालेला आहे. आम्ही युतीचे कार्यकर्ते म्हणून बराच वर्ष काम करत असताना राणेसाहेबांची प्रत्येक सभा इथं झाली पाहिजे, शेवटची सभा झाली पाहिजे अशी आमची इच्छा असायची आणि राणेसाहेबांनी आमची ती कायम इच्छा पूर्ण केली. कारण राणेसाहेबांचं या दोडामार तालुक्यावर एवढं प्रेम आहे, जसं इथली जनता आता राणेसाहेबांच्या प्रेमापोटी अजूनपर्यंत थांबली, तसंच राणेसाहेबांचं कित्येक पटीनं प्रेम हे दोडामार तालुक्यावर आहे. मला इथं बोलताना राणेसाहेबांना मुद्दा म्हणतो, राणेसाहेबांनी आम्हाला आदेश दिला की यावेळी युती आहे आणि युतीच्या माध्यमातून युतीचा जो उमेदवार आहे दीपक केसरकर आहे. दीपक केसरकर यांना राणेसाहेबांनी आणि रवींद्र चव्हाण साहेबांनी आम्हाला सांगितलं त्याला कोणत्याही परिस्थितीत निवडून आणायचं आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते त्या जोडीला लागलेलो आहोत. कारण ज्यावेळी कालच्या लोकसभेमध्ये राणेसाहेबांना आपण दोडामार तालुक्यातून 7,000चं लीड दिलं, त्याहीपेक्षा जास्त लीड देण्याचा संकल्प आपण युतीचे कार्यकर्ते म्हणून करूया. दीपकभाईने सुद्धा गेल्या 15 वर्ष दीपकभाई आमदार आहेत, 3 टर्म, ही 4थी टर्म दीपकभाईची आहे. खरं तर सावंतवाडी विधानसभेचा इतिहास होता की 2 टर्म आमदार झाल्यानंतर तिसऱ्या वेळी पण आमदार होत नव्हता, पण दीपकभाईने ते रेकॉर्ड मोडलं. तिसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर 14दा आमदार होत आहे. खरं तर राणेसाहेब दीपकभाई आता मला संदीपजीने म्हटल्याप्रमाणे दादा आणि भाई एकत्र झालेले आहेत, त्यामुळे या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दोडामार तालुक्याचा कायापालट होण्याला वेळ लागणार नाही. खरं तर दीपकभाईंना या दोडामार तालुक्यासाठी एवढा निधी आणलेला आहे. गेल्या 2.5 वर्षामध्ये युतीच्या सरकारमध्ये शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस अजितदारांच्या सरकारमध्ये जवळपास 2,500 कोटीचा निधी त्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात दीपकभाईने आणलेला आहे. आणि आपल्या दोडामार तालुक्याचे प्रत्येक रस्ते हे व्यवस्थित झालेले आहेत. रस्ते, पाणी, वीजचे प्रश्न सगळे मिटलेले आहेत. सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे तो रोजगाराचा आणि आढळी एमआयडीसी मध्ये लागणाऱ्या सुखसोयी ज्या राणेसाहेबांनी एमआयडीसी निर्माण केली तिथं लागणाऱ्या सुखसोयी म्हणजे रस्ते, पाणी आणि वीज या सोयी झालेल्या आहेत. येत्या आठवड्यात म्हणजे येत्या 4-5 महिन्यामध्ये तिथं उद्योग यायला सुरुवात होईल आणि मग 1-1.5 वर्षामध्ये इथल्या तरुणांना रोजगार मिळेल. राणेसाहेबांचं स्वप्न आहे की हा पर्यटन जिल्हा आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना राणेसाहेबांनी हा तालुका निर्माण केला आणि त्याचवेळी हा सिंधुदुर्ग जिल्हा सुद्धा पर्यटन जिल्हा म्हणून जाहीर झाला आहे. परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त पर्यटनाला वाव असेल तो हा दोडामार तालुक्यामध्ये आहे. आणि राणेसाहेबांचं फार मोठं लक्ष आहे. ज्यावेळी राणेसाहेब कुठल्याही भाषणाला उभे असतात त्यावेळी दोडामारचा उल्लेख करतात की दोडामार तालुक्यामध्ये मला ह्या इंडस्ट्री आणायची आहे, इथल्या तरुणांना रोजगार द्यायचा आहे, मला इथं पर्यटन करायचं आहे. अशा राणेसाहेबांच्या आदेशाला आपण पूर्णत्व नेण्यासाठी दीपकभाईने जास्तीत जास्त मताने निवडून आणलं पाहिजे. खरं तर निश्चित दीपकभाई निवडून येतील, कारण समोरची व्यक्तीच कोण तुल्यबळ नाहीये. व्यक्ती कोण आहेत साहेब, मला मुद्दा म्हणून सांगा वाटतं राणेसाहेब की व्यक्ती कोण, तर ज्या उमेदवाराला तुम्ही ज्या दगडाला तुम्ही सेंतूरपासून देव बनवला, तुम्ही काँग्रेसमध्ये असताना ज्या काँग्रेसकडे विधान परिषदेत मतं नव्हती ती मतं 28 मतं त्याला घेऊन आमदार बनवला विधान परिषदेचा, तो राजन गिरी. ज्याला तुम्ही जिल्हा परिषदमध्ये निवडून आणून जिल्हा परिषद अध्यक्ष बनवला, तो राजन गिरी. ज्या राजन गिरीला जिल्हा बँकेत निवडून आणून जिल्हा परिषद अध्यक्ष बनवला, जिल्हा बँकेचा अध्यक्ष बनवला, कोकण सिंचन महामंडळाचं अध्यक्षपद दिलं, एवढंही समाधान झालं नाही. शेवटी ज्या राणेसाहेबांनी एवढं दिलं त्या राणेसाहेबांना सुद्धा न मानणारा राजन गिरी, अशा या राजन गिरीला उभाट्यातनं उमेदवारी मिळाली. खरं तर 2014 मध्ये एका रात्री 2 पक्ष बदलले. म्हणजे राणेसाहेबांकडे निघाले ते राष्ट्रवादीत गेले, राष्ट्रवादीत निघाले आणि रात्री 1:15 वाजता ते भारतीय जनता पार्टीला झाले. आम्ही खरं तर अतुल कासकर यांचा फॉर्म ज्यावेळी भरणार होतो, अचानक राजन गिरीचा फॉर्म भरला. परिस्थिती
अशी झाली त्या राजांच्यानं 2 वेळा आमदारकी दिली 2014 आणि 19 मध्ये. काय केलं? 2002 वेळा आमदारकी दिली. सगळा खर्च भारतीय जनता पार्टीने केला. एवढं असू नये त्याला जिल्हाध्यक्षपद एवढं मोठं पद दिलं. त्याच्यानंतर अजूनही विधानसभेचं अध्यक्षपद दिलं या विधान परिषद सभेमध्ये. एवढं देऊ नये आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांनी एवढा निधी दिला, भरघोस होता निधी. त्यांनी जे पत्र दिलं त्या पत्रावर आपण सही केली. एवढं असून सुद्धा भारतीय जनता पार्टीला परत डावलून पुन्हा उभाटामध्ये गेला. किती स्वार्थी म्हणून साहेब अशा माणसाला तुम्ही कसं सांभाळलं हेच महत्वाचं आहे. ज्या राणेसाहेबांनी दगडांना सेंदूरपासून देव बनवले, ज्यांना जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद दिली, सभापती केले, अशा माणसाला सुद्धा विसरणारा राजांनी स्वतःचा स्वार्थ स्वतःचं ह्याच्या पलीकडे काय नाही. त्याने एवढा स्वार्थ की स्वतःच्या मुलाचं नाव सुद्धा वेगवेगळ्यामध्ये आणून टाकलंय इथल्या. म्हणजे आज आपण जर आमदार झालो तर पुढच्या वेळी आपला मुलगा आमदार व्हायचा. अशा या राजदेवीला इथनं हाकलून द्यायचं नाही. खरं तर अरे हिंमत तर होती तुमच्यात, तुम्ही कणकवली तुमचं घर आहे. हिंमत होती तर नितेश साहेबांच्या समोर राहायचं नव्हतं, डिपॉझिटवर राहिलं नसतं. हिंमत होती तर निलेश साहेबांसमोर पुढामध्ये राहायला पाहिजे होतं. हिंमत असती तर निलेश साहेबांसमोर राहून डिपॉझिट घालून घेतला असतं. लक्षात घ्या, ही हिंमत एवढी नाहीये म्हणून इथे येऊन राहिले. प्रत्येक वेळी ज्या ज्या पक्षात फायदा मिळेल तिथं तिथं जायचं, आधी आपल्या नेत्यांच्या काहीतरी चुकीच्या गोष्टी सांगायच्या आणि आपला स्वार्थ साधून घ्यायचा. अशा राजनीतीला एकही मत या दोडामार्ग तालुक्यात मिळता कामा नये. कारण दोडामार्ग तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत असताना साहेब 2015-16 ची निवडणूक होती नगरपंचायत, दोडामार्गच्या नगरपंचायतीची. या राजनीतीनं इथले 2 सदस्य हे गेले. लक्षात घ्या. आणि त्याचा ठपका माझ्यावर आलाय. मी या पिंपळेच्या समोर सांगतोय त्यावेळी यांनी 2 सदस्य दिल्यामुळे आमचा नगराध्यक्ष ज्या मी सुधीर पनवेलकरला बसवणार होतो तो सुधीर पनवेलकर न बसता आमचे नाटकेच बसले. आणि त्यामुळे कारण नसताना आमच्यावर बदनामीचे डाग लागले. साहेब अशा या राजनीतीनं इथं भांडण लावण्याचं पक्षात काम केलं, एकमेकात चुकला करण्याचं काम केलं. अशा या राजनीतीला आपल्याला इथनं घालवायचंय. दुसरा राहिला तो विचार परत प्रत्येक गावात बकरे कापायचे आणि पैसे द्यायचे. याला सुद्धा आपण देता कामाने वाईट मार्गाने मिळवलेले पैसे आहेत. त्यामुळे आपण त्यांना मतदान देऊ नका आणि दीपक भाईंना जास्तीत जास्त मताने निवडून आणूया एवढं मी सांगतो. त्यांना बोलायचं त्यामुळे शब्द पूर्ण करतो आणि सांगतो. जय हिंद. नेहमीच चालू असलेला कामाचा तडाखा म्हणूनच समोरच्या पक्षाला तेवढाच धक्का देणं यासाठीच उभाटा पक्षाचे काही पदाधिकारी आज पक्ष प्रवेश करत आहेत. मान्यवरांच्या शुभ हस्ते त्यांना प्रवेश करायचा आहे. बबलू पांगम उभाटाचे उपतालुका प्रमुख, सागर गवस माटणे शाखा प्रमुख, प्रदीप शिरोडकर, दिनेश हरवळकर, वैभव शिरोडकर, जयवंत कासार, विनोद बेळेकर, पंकज प्रथमेश, साहिल नाईक, कृष्णा परवीकर, उमेश गवस यांनी तात्काळ साहेबांच्या समोर यायचं आहे.
शांत, संयमी, अभ्यासू असे महायुतीचे अधिकृत उमेदवार महाराष्ट्र राज्याचे आदरणीय शिक्षक मंत्री आदरणीय दीपक भाई केसरकर आपणास विनंती करतोय की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं आहे. आम्हा सर्वांचे महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो आणि ज्यांनी तुम्हा आम्हाला स्वाभिमानाचा मंत्र दिला ते हिंदवी सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो आणि माझे दोन शब्द मी आपल्याला सांगतो. सर्वप्रथम उशीर झाल्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. वेंगुर्ल्याला आदरणीय राणेसाहेबांची सभा होती आणि त्याला उद्योगमंत्री उदय सामंत सुद्धा उपस्थित होते आणि ती सभा आठवून आम्हाला तिथे यायला उशीर झाला त्याच्यावर दिलगिरी व्यक्त करतो. आजच्या या सभेचं आकर्षण तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार आदरणीय नारायण राणे साहेब, आदरणीय राजेंद्र माकसेकर, आदरणीय चेतन चव्हाण, गणेश प्रसाद गवळ, राजेंद्रजी निंबाळकर, सुनील दळवी, सत्यवान गवळ, रामदास कांबळे, गीता सावंत कविळकर आणि त्याचप्रमाणे इथले निरीक्षक गोव्यातले नेते आदरणीय नाईक साहेब आणि तुम्हाला पुढे नाईक साहेब, त्याचबरोबर आमच्या भगिनी आणि महिलांच्या जिल्हा परिषद आदरणीय स्वतंत्र देवगावकर, अन्य सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनी, खरं तर ही निवडणूक ही तुम्हा सर्वांची परीक्षा आहे असं मी समजतो. आपला कोण आणि परका कोण याचा निर्णय आपण घ्यायचा आहे. अनेक लोक ज्या वेळेला काही केलं नाही असं म्हणतात त्यावेळेला त्यांनी दोडामार्ग तालुक्यामध्ये येऊन बघितलं पाहिजे. दोडामार्ग तालुक्यामध्ये ITI नव्हती. तुमच्या आमच्या मुलांना जुन्या इमारतीमध्ये जायला लागतं. ती नवीन ITI या ठिकाणी झाली. या ठिकाणी हॉस्पिटल भाईसाहेब सावंत असताना बांधलेलं होतं. त्याच्यानंतर पहिल्यांदा जवळजवळ 30 कोटी रुपये खर्च करून आपण नवीन हॉस्पिटल बांधतो. कशाला बांधतो? तुम्हाला गोव्याला जायला लागतं कामाने. तिथं सगळे स्पेशालिस्ट आले पाहिजे तर त्या दर्जाचं हॉस्पिटल बांधायला लागतं. त्या हॉस्पिटलचं काम चालू आहे. तुम्ही पुढे जाऊन तिथं बघू शकता. या ठिकाणी नगरपालिकेला इमारत नव्हती. नगरपालिकेच्या इमारतीचं काम चालू झालेलं आहे. तिथं फिश मार्केट नव्हतं. फिश मार्केटच्या इमारतीचं काम चालू झालेलं आहे. या ठिकाणी नाट्यगृह नव्हतं. नाट्यगृहासाठी 2 कोटी रुपये दिलेले आहेत. आणि सर्वात महत्वाचा दोडामार्ग शहराचा प्रश्न कुठला असेल तर तो पाण्याचा प्रश्न आहे. या नदीचं पाणी हे उचलून दोडामार्ग वासियांना पिण्यासाठी देण्यात येते. त्याला शुद्धीकरण प्रकल्प हा सुद्धा दिलेला आहे. दोडामार्गला क्रीडा संकुल नव्हतं. क्रीडा संकुल दिलेलं आहे. अशी एक गोष्ट नाही की जी दोडामार्ग शहरामध्ये चांगल्यापैकी गार्डन केलेलं आहे. त्याच्यापुढे पर्यटनासाठी इथे एक छोटासा तलाव आहे. त्याच्यामध्ये पर्यटनासाठी होड्या दिलेल्या आहेत. अनेक गोष्टी केल्या दोडामार्गसाठी. पण हे फक्त शहरातलं झालं. दोडामार्ग तालुका हा डोंगरी तालुका आहे. आपल्याला माहिती आहे की तळसडून कुंभवड्याला जायचा रस्ता नव्हता. तळसडून कुंभवड्याला जाण्याचा रस्ता बांधला. या ठिकाणी मांगिलीला जायला रस्ता नव्हता. मांगिलीचा रस्ता बांधला आणि मांगिलीच्या पुढे तो कर्नाटक बॉर्डरला नेऊन जोडला. का जोडला तर त्याच्यावरून तुम्ही 1 तासामध्ये बेळगावला पोहोचू शकता. तिथं तेरवण मेढे होतं पण किती अंतर जायला लागायचं? जवळजवळ 70 किलोमीटर तेरवणच्या लोकांना इटकेमध्ये बसून मेढ्याला यायला लागायचं ग्रामपंचायतीमध्ये. त्यांना थेट रस्ता बांधला. तेरवण मेढ्याला जाणार. त्यानंतर मोरलेला पारगडला जाणारा रस्ता बांधला. आता तर फुकेरीहून हनुमानगड आणि हनुमानगडवरून चौकूरला जाता येतं. कोणी केली ही सगळी कामं? तुमच्याकडे पिलारीचा प्रकल्प होता. अनेक गावं ही पाण्यामध्ये बुडलेली होती.
असंख्य तरुण हे त्या ठिकाणी नोकरी विना होते. अनेक आंदोलनं त्यांनी केली. तुम्हाला माहिती आहे किराडीच्या किराडीचा कालवा असतो त्याच्यामध्ये सुद्धा बसलेले होते उपोषणाला. एवढी उपोषण मी माझ्या डोळ्याने बघितलेली आहे. महाराष्ट्रातलं पहिलं वन टाइम सेटलमेंट हे मी तिलारीला करून दिलं. प्रत्येक युवकाला 5-5 लाख रुपये त्या काळामध्ये दिले. त्यावेळी त्या युवकांचे धंदे सुरू झाले. नोकऱ्यांपासून ही लोक वंचित होती. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही बघितलं की इथून आपण तिलारीला गेलो तर किती खड्डे असलेला रस्ता होता. बांध्यावर थोडा मार्ग लावायचा असतो तर किती खड्डे असलेला रस्ता होता. कोणी केले हे रस्ते? जवळजवळ सगळे रस्ते तुमचे मंजूर केले. एक फक्त आईला जायचा रस्ता आहे त्याला 2 वर्षापूर्वी त्याला वर्क ऑर्डर दिली. त्या कॉन्ट्रॅक्टरने काम केलेलं नाही. सगळ्या कॉन्ट्रॅक्टरना वट्टीवर आणण्याचं खरं तर त्यांनी सांगितलं दादा आणि भाई एकत्र आले तर काही होऊ शकतं. राणीसाहेब त्यांचं म्हणणं आहे की दादा आणि भाई एकत्र आल्याच्या तालुक्याचा विकास होणार नाही. त्यांना आता माहिती आहे की तुम्ही खासदार झालेले आहे त्याच्यामुळे कुठलाही कॉन्ट्रॅक्टर काय 2-2 वर्ष टेंडर भरत नाही. आता त्यांना लक्ष्मीवर आणि पुढची जबाबदारी. आता मी 1.5 वर्ष लावून सगळ्यांना टेंडर भरायला लावून सगळे रस्ते 3 महिन्याच्या आत पूर्ण करून घेणं ही खासदारांची जबाबदारी आहे. पैसे आणण्याचं काम मी केलेलं आहे आणि कोट्यावधी रुपयाचा निधी जो कधी आपण बघितलेला सण नव्हता एवढा नाही. 2500 कोटी रुपयाचा निधी आम्ही माझ्या मतदारसंघामध्ये आणला. प्रत्येक ठिकाणी पैसे दिलेले आहेत. इथं लोक काय करतात? मी भेटीला एक केंद्र दिलेलं होतं. तिथं लाईट द्यायला विरोध केला. वरून लाईन नाही टाकायची. मी अंडरग्राऊंड केबल दिली. तर आता दिवस चतुर्थी झाल्यानंतर केबल घाला म्हणून सांगितली आणि दरम्यानच्या काळामध्ये तिथली मशिनरी चोरून गेली. याला काय करायचं? तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो. मी जरी आमदार असलो प्रेमळ असलो तरी असल्या गोष्टी सहन करून घेणार नाही. त्याच्यावर काम कोण करणार होता? तुम्ही महिला काम करणार होता. बरोबर आहे ना? मी माझ्या खर्चाने ती मशिनरी तुम्हाला पुन्हा बसवून देईल. परंतु ज्यांनी हे काम केलं त्याला मात्र सोडणार नाही. एवढं मी आपल्याला निश्चितपणे सांगतो. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये तुम्हाला रोजगार मिळाला पाहिजे. जसं तुमच्यासाठी बेडकीला केंद्र बांधलं तसं जोडण्याला केंद्र बांधलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी उद्योग उभा करत असताना आपण बॅकयार्ड पोल्ट्रीची स्कीम तुमच्यासाठी काढली. आज 4,500 महिला यांना कोंबड्या दिलेल्या आहेत. त्या कोंबड्या किंवा कशा आहेत? सगळ्यात देशी कोंबड्या आहेत आणि त्याला ऑर्गॅनिक फूड दिलं जातं. आणि त्याच्यामुळे त्याचं जे बलक असतं ते ऑरेंज कलरचं होतं. त्याला फ्री रेंजिंग बर्ड्स म्हणतात. आणि एक अंड 10 रुपयाने विकत घेण्याचा करार आहे. म्हणजे तुम्हाला नुसतं असंच सोडून दिलं नाही. तुम्ही केलेल्या वस्तू विकत घेण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. तिथं तुम्ही जर आपल्या एका टोकाला गेला तर तिथं तुम्हाला हिवाळ्याला पूल नव्हता. 2 महिला त्याच्यामधून वाहून गेल्या. 2 महिला वाहून गेल्या. मला लोकांनी गेल्यानंतर तिथं सांगितलं पूल मी बांधून दिला. तर पुलाच्या उद्घाटनाला गेलो त्याला मला सांगितलं की ज्याला पूल नव्हता त्याला 2 महिला वाहून गेल्या. दोघांच्याही मुलांच्या शिक्षणाचं पूर्ण खर्च मी त्यांना चेकीने दिलेला आहे. कुठल्याही सुखदुःखामध्ये मी कधी मागे राहिलेलो नाही. ज्या ज्या वेळेला जी आपत्ती येईल तिथं तिथं मदत केलेली आहे. तुमच्याकडे ज्यावेळेस पूर आला होता त्यावेळेला जेवढी मदत सरकारने केली तेवढीच मी ट्रस्टच्या माध्यमातून प्रत्येक माणसाला केलेली आहे. याला प्रेम लागतं. नुसतं येऊन बकरे कापले हे प्रेम निर्माण होत नाही. नुसतं देऊन पैसे वाटले. आज पैसे का वाटतात? इलेक्शन आले म्हणून पैसे वाटतात. इलेक्शन नव्हते त्याला कुठे होता? ज्या माणसाला टुडे आणि टुमॉरो मधला फरक कळत नाही तो मनुष्य आमदार होऊन काय करणार? ज्याला मी आता अनेक गोष्टी तुम्हाला सांगत नाही तुम्हाला सांगू शकते की त्याला पैसे पण दिले नाही म्हणून लोकांनी कशी ट्रीटमेंट केली हे मला स्वतःला माहिती आहे. ज्यावेळेस शेवटची मिटिंग असेल त्याला बरोबर सांगतो म्हणजे हे खरे कोण आहेत ते. लोकांच्या जमिनी उकळायच्या त्या आपल्या नावावर करून घ्यायच्या. तिथं जाऊन चेन्नईमध्ये जाऊन पैसे आणायचे. इथं जाऊन दिल्लीला जाऊन पैसे आणायचे. आणि आता मग आपल्याला पोलीस अटक करणार. मग अटकेपासून वाचायचं तर काय करायचं? मग आपण आमदार व्हायचं. आमदारकी पोलिसांच्या अटकेपासून लांब जाण्यासाठी नसते. आमदारकी ही लोकांची सेवा करण्यासाठी असते. नेहमी लक्षात ठेवा. आणि म्हणून मी कुठेही असलो तरी तुमच्याकडे पैसे पाठवत असतो. तुम्ही कधी पेपरमध्ये वाचलेलं असेल की माझ्या मतदारसंघामध्ये पहिलं 5 स्टार हॉटेल हे आरवलीला सुरू झालेलं आहे. पहिलं ताज ग्रुपचं हॉटेल याचं भूमिपूजन आरवलीला झालेलं आहे. पण ही हॉटेल देत असताना
मी 150 कुटुंबांना स्वतःच्या मालकीची छोटी हॉटेल मंजूर केलेली आहे, ज्याच्यामध्ये 5 खोल्या आहेत, एक रेस्टॉरंट आहे. हे का केलं? तुम्ही मालक बनला पाहिजे, तुमच्या मालकीची हॉटेल्स झाली पाहिजे. तुमच्यापैकी अनेक लोक जे पेपर वाचतात त्यांना माहिती आहे की तिलार इथं अम्युजमेंट पार्कचं टेंडर आता निघालेलं आहे. 3 वर्ष लागली मला हे टेंडर करायला, 2 वर्ष लागली. एमटीडीसीने करावं की ते आपल्या इरिगेशन डिपार्टमेंटने करायचं, याच्यावर वाद सुरू होता. पण शेवटी आता ते ज्यावेळेला टेंडर होईल त्याला त्याच्यामध्ये ते गुंतवणूकदार सुद्धा आले होते तुमच्याकडे. 2000 कोटीची गुंतवणूक त्या ठिकाणी करणार आहे. असंख्य मुलांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. आणि म्हणून मी जास्त लांब वगैरे भाषण करणार नाही. त्या सगळ्या स्कीम आहेत, त्या सगळ्या स्कीम असलेलं पत्रक मी काढलेलं आहे. 12 पानांचं पत्रक आहे. एवढ्या स्कीम महिलांसाठी आहे, एवढ्या स्कीम युवकांसाठी आहे, एवढ्या स्कीम भात तयार करणाऱ्या शेतकऱ्यासाठी आहे, काजू तयार करणाऱ्या शेतकऱ्यासाठी आहे. आता मी 280 कोटी रुपये मंजूर करून घेतले 10 रुपये प्रति किलो प्रमाणे शेतकऱ्यांना देण्यासाठी. तुम्हाला तुमच्याकडे जे शेतकरी आहेत ज्यांचं काजूचं जे बोंड असतं ते खपत नाही, त्यांना त्याच्यापासून रस काढायचे मशीन दिलेले आहेत. तो रस विकत घेण्याची व्यवस्था केलेली आहे. एवढंच नाही तर आता ब्राझील बरोबर माझी मिटिंग आहे, त्याच्यामध्ये जो चोथा शिल्लक राहील त्याच्यापासून आर्टिफिशियल मीठ बनवतात. म्हणजे जसं चिकन असतं, एखादं बकऱ्याचं मटण असतं, त्याप्रमाणे तयार केलं जातं आणि हे सगळं एक्सपोर्ट केलं जातं. तो प्रकल्प सुद्धा तुमच्याकडे येऊन घातलेला आहे. आढाळीवरून टीका करतात, परंतु आढाळीची जमीन ज्या वेळेला घेतली त्यावेळेला तो डोंगर होता. तो डोंगर फोडून त्याच्यामध्ये रस्ते तयार केलेले आहेत. कोणी रस्ते दिले? आमदारांनीच तर करून घेतले ना रस्ते. तिथं पाणी नव्हतं, पाण्यासाठी नवीन बंधारा घालायला लागला. कोणी केला? मीच तर करून घेतला तो. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, अजून तिथं इलेक्ट्रिसिटी यायची आहे. 48 पेक्षा जास्त लोकांनी त्या ठिकाणी बुकिंग केलेलं आहे. तुला इंडस्ट्री आल्याने असं म्हणायचं. माझ्या मतदारसंघामध्ये बांधा गाव आहे, तुम्हाला माहिती आहे. तिथे MIDC नाही आहे, परंतु खाजगी जमिनीवर मी 4 कारखाने त्याच्यापूर्वी सुरू केलेले आहेत. पैठणे गुटके कारखाने 650 मुलं तिथं काम करतात. आणि आता एक नवीन कारखाना या महिन्यामध्ये सुरू होणार, त्याच्यामध्ये 200 मुलं काम करणार. 840 मुलं एका कॉम्प्लेक्समध्ये काम करतात. आणि म्हणून त्याच्याचबरोबर इथं ITI नव्हती, ITI आणलं. त्याच्या शेजारी मी हल्ली हे आला होता, पूर आला होता, त्याला बघायला गेलो. तिथल्या नगरसेविका म्हणाल्या की इथं ज्यादा उंचीचा पूल पाहिजे, ताबडतोब तो पूल मंजूर केला. प्रत्येक ठिकाणी पूल झालेले आहेत. तुम्ही बघा, आधी केवढे छोटे पूल होते, आता प्रत्येक ठिकाणी मोठे पूल बांधलेले आहेत. तिथून केरला जाताना बांधलेला आहे. प्रत्येक ठिकाणी कामं झालेली आहेत. पूर्वी तुम्हाला माहिती आहे 5-10 वर्षापूर्वी तुमच्या गावामध्ये लाईट असायची का? प्रत्येक गावामध्ये स्ट्रीट लाईट दिली. कोणी केला हा विचार? तुमचं प्रत्येक मंदिर असेल तिथं हायमास्ट लॅम्प दिलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तुमचं असे दिवे दिलेले आहे. या चौकामध्ये स्वतःचा दिवा दिलेला आहे. मला वाटतं की तुम्ही रात्रीच्या वेळेला फिरत असाल, तुम्ही सेफ राहिलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं एक कुटुंब आहे, हे कुटुंब असंच राहिलं पाहिजे. आणि पुढच्या काळामध्ये अम्युजमेंट पार्क जर इथं झाला तर इथले जे हत्ती आहेत त्या हत्तींना तिलारीच्या मागच्या भागामध्ये ठेवण्याची व्यवस्था केलेली आहे. डबल डेकर बोट मंजूर केलेली आहे, त्याची टेंडर निघाली आहे, तुम्हाला पेपरमध्ये बघायला मिळेल. त्या बोटीमधून लोक हत्ती बघू शकतील. त्या ठिकाणी शिरडीच्या जंगलामध्ये 4 वाघ आहेत, ते बघू शकतील. परंतु त्या प्राण्यांना काही त्रास होणार नाही आणि तुम्हालाही प्राण्यांचा त्रास होणार नाही. एक गोष्ट इथल्या व्यापाऱ्यांना सांगतो की इथला मूळ व्यवसाय हा लाकडाचा सुद्धा आहे. लाकूडचा व्यवसाय नाही केला तर या राज्याचा अन्याय होऊ शकतो. ज्यावेळेला हा प्रस्ताव कॅबिनेट समोर आलेला होता त्यावेळेला मी एकमेव मंत्री आहे ज्यांनी याला विरोध केला. मी सांगितलं की तुमच्याकडे जंगल नाही म्हणून तुम्ही जंगलाच्या संदर्भातला कायदा करता, पण आमच्याकडे 60% जास्त जंगल आहे. आमच्याकडे झाड तोडल्याचं नवीन झाड लावता येत नाही. त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की तुम्ही 17 एकंदरची झाडं आहेत ज्याला जंगल आहे त्यांनी असं कबूल केलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला नको असलेली झाडं आम्ही त्या लिस्टमधून वगळतो. मी इथल्या व्यापाऱ्यांकडून लिस्ट मागितली होती, परंतु त्याच्यामध्ये सागवानचं सुद्धा नाव आलं आणि सगळं मान्य होऊ शकेल. सागवान मान्य होणार नाही कारण की जंगलामध्ये सागवानची झाड आहे, त्याला परवानगी घेऊन तुम्ही ते करू शकता. आणि म्हणूनच तुम्हाला सांगतो की लहान लहान प्रत्येक प्रश्न मला माहिती असतो. आणि ह्याच्यामध्ये जसं महिलांसाठी उद्योग केलेले आहेत तसेच शेतकऱ्यांची मुलं आहेत त्यांच्यासाठी एक आर्मी तयार केलेली आहे.
सकाळच्या वेळेला त्यांना वेगवेगळ्या कवायती करायला शिकवतात, त्यांना मिलिटरीचा ड्रेस दिलेला आहे, त्यांना सगळ्या तऱ्हेचे अवजारं दिलेली आहेत. उद्याच्या काळामध्ये ती मुलं ज्याला त्यांची वेगवेगळी अवजारं घेऊन या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये येतील, त्याला तुमची जमीन नांगरून देणं, तिथं भात लावून देणं, तिथं काटे मारून देणं, सगळी कामं ही मुलं करतील. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला हा एक वेगळा असा तालुका बनवायचा आहे. तिथं हळदीची लागवड सुरू केली. कधी कधी तुम्हाला असं माहिती होतं का हळदीची लागवड होऊ शकते थोडामध्ये. तिथं कसर सिल्क करायला सुरुवात केलं. आयन केल्याची जी झाडं असतात त्याच्यावर रेशमाची किडे सोडले जातात आणि त्याच्यापासून रेशीम तयार होते. एका महिलेला 1-1 लाख रुपये मिळू शकतात. पहिल्या टप्प्यामध्ये 5 गावं घेतली, दुसऱ्या टप्प्यामध्ये 15 गावं घेतली आणि हे कोणाला माहितीच नसतं. नवे लोक येतात ते आम्ही हे करणार, आम्ही ते करणार, काय करणार हे तिथं माहिती नसतं आणि त्याच्यामुळे काय काय केले माझ्यासुद्धा लक्षात नसतं. मला पाठीमागून चिठ्ठ्या पाठवतात की आपली मुलं एवढी हुशार असतात. तुम्ही बघितलं की छोट्या छोट्या शाळा असतात आपल्याकडे आणि अनेक दिवसाची मागणी होती तुमची की जशी शहरामध्ये शाळा असते जसं बोर्डिंग स्कूल असतं तसं बोर्डिंग स्कूल हे दोडामार्ग तालुक्यामध्ये करावं. मागणी होती ना, विशेषतः महिलांची मागणी होती की आमच्या मुलांना चांगली शाळा मिळाली पाहिजे. तुमच्या तालुक्यासाठी सुभाषचंद्र बोस ही 7 कोटी रुपयाची शाळा मंजूर केलेली आहे. तिथं 150 मुलांची राहण्याची सोय आहे आणि म्हणून डोंगराळ भागातील आई वडिलांना आनंद होईल की आमची मुलं सुद्धा चांगल्या शाळेमध्ये जातात आणि म्हणून केलेल्या गोष्टी असंख्य आहेत. राणे साहेबांचं भाषण ऐकायला आपण सगळे आलेलो आहोत. मी तुम्हाला एक पत्रक पाठवतो की आता इथपर्यंत ते माझं पत्रक नाही, हे जे काय खोटं बोलतात ना, खोट्याची सगळी चिरफाड केलेली आहे. आमच्या माजी सभापती मागे बसलेले आहे, त्यांना माहिती आहे की माझ्याकडे आलेलं एक काम कधी मी चुकवलेलं नाही. फक्त एकच गोष्ट अशी होते की मला मुंबईचा स्वपालकमंत्री बनवलं. तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे की तुमचा आमदार हा राजधानीचा पालकमंत्री आहे आणि त्याच्यामुळे ते तुमचं तुम्हीच आहे. तुम्ही कुठे गेलात तर तुम्हाला अभिमानाने सांगता येते की मुंबईचा पालकमंत्री सुद्धा आमचा आमदार आहे. आणि म्हणून मला अनेक गोष्टी करायला लागतात. शिक्षणामध्ये बघा, सगळ्या मुलांना ड्रेस दिले, शूज दिले, सॉक्स दिले, त्यांना वह्यांची पानं द्यायला सुरुवात केली. पूर्वी आम्ही नुसती पुस्तकं द्यायचो, आता त्यांना जेवण देत असताना नुसती खिचडी द्यायचे, आता सलाड, बिर्याणी, स्वीट डे सगळं सुरू केलं. बरोबर आहे ना? आणि काही लोकांचं म्हणणं आहे की दिलेला निधी कमी पडतो, वेगळा निधी हा त्याच्यासाठी मंजूर केलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला शाळेमध्ये यायला सुरुवात होईल. आणि म्हणून तुम्हाला एकच सांगायचं आहे, तुम्हाला म्हणून तुमच्या मुलाला हुशार बनवायचं आहे. मराठी भाषेचं अभिजात दर्जा किती वर्षाची मागणी होती? पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी ती मागणी केली. आज त्यांच्या मागे सातत्याने मी त्याच्यासाठी होतो. मराठी विश्व परिषद सुरू केली. 70 देशातली मराठी लोक आता मुंबईमध्ये येतात आणि मला आपल्याला निश्चितपणे सांगायचं आहे की आपल्याकडे कालच एक नेते आले होते. बरं आले होते ना, तुम्ही पेपरमध्ये वाचलं की नाही? ते नेते मराठीच्या नावावर राजकारण करतात आणि त्यांनी काय केलं होतं की आमच्या मराठीच्या 4 मोठ्या संस्था आहेत जे मराठीचं संवर्धन करतात, त्याची पब्लिसिटी करतात. 4ही संस्था या मुंबईच्या बाहेर त्यांनी पाठवलेल्या होत्या. म्हणजे मराठी माणसाची मुंबई, 108 हुतात्म्यांनी बलिदान केलेली मुंबई, तिथून मराठी माणसाची मराठी भाषेची हक्कलपट्टी करत होते. मी तो निर्णय रद्द केला. माझ्या शिक्षण विभागाची 1 जागा दिली, हायर अँड टेक्निकल एज्युकेशन डिपार्टमेंटची 1 जागा दिली आणि आता 200 कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी मराठी भाषा भवन उभं राहतं. तुम्हाला आम्हाला अभिमान वाटला पाहिजे की आपली मराठी आहे, आपल्या मराठीत सगळीकडे बोलली गेली पाहिजे. ही मराठीचा कंपोजर केली आहे. तर तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, खोट्या प्रचाराला बळी पडू नका. मुंबईचा पालकमंत्री म्हणून कुठल्याही देशाचा राष्ट्रपती आला तर मला बुकिंग करून एअरपोर्टवर जायला लागतं. तो जात असताना मला परत जायला लागतं. आपल्या देशातील पंतप्रधानाने मला स्वागताला जायला लागतं, कारण तो प्रोटोकॉल आहे. प्रोटोकॉल तोडता येत नाही. मला खूप इच्छा असते की तुम्हाला परत परत भेटावं आणि म्हणून मी आमच्या मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा विनंती करणार आहे की मला आता कोकणातली खाती द्या. महाराष्ट्राची सेवा खूप केली, शिक्षण खातं सुधारून दाखवलं, मराठी भाषा विभाग सुधारून दाखवला, आता कोकणातली खाती घेणार. जेणेकरून तुम्हाला दर आठवड्याला तुम्हाला कंटाळा येईल एवढ्या वेळ मी तुम्हाला घेईन, एवढं तुम्हाला सांगतो. आणि कुठली कामं असतील, मी असं सांगितलेलं माझ्या ऑफिसला की व्हिडिओ कॉन्फरन्सिंग सिस्टम करा आणि दिवसातून एकदा 2 तास हे मी फक्त माझ्या मतदारसंघातल्या लोकांशी बोलण्यासाठी ठेवले.
प्रत्यक्ष जर येऊ शकलो नाही तर तुम्ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगने माझ्याशी बोलू शकाल अशी व्यवस्था तुमच्या मतदारसंघामध्ये करून ठेवणार एवढी आपल्याला खात्री देतो. आणि एक गोष्ट तुम्हाला निश्चितपणे सांगतो की राणेसाहेब हे कोकणाचं भूषण आहे. मुख्यमंत्री असताना तुमच्या दुसऱ्या तालुक्याची निर्मिती त्यांनी केली नाही तर प्रत्येक गावात जाणारे डांबरी रस्ते बनवले. तिलारीसारख्या मोठ्या प्रोजेक्टचं काम मागे पडलं होतं ते त्यांनी जागेवर आणले. अनेक मोठे पाण्याचे प्रकल्प दिले आणि म्हणून आम्ही वाद सुद्धा करू शकतो. आम्ही कोकणी आहोत तर आम्हाला कुठे थांबायची माहिती आहे. जेवढा वाद करतो तेवढा आम्ही एकामेकांमध्ये सुद्धा करतो आणि म्हणून एखाद्या कारणासाठी वाद होऊ शकतो परंतु हे मुंबईचे नेते येणार आणि आमच्याबद्दल काहीतरी सांगणार एवढे आम्ही लहान निश्चितपणे नाही. आम्हाला स्वाभिमान आहे. एकच गोष्ट मी तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला दुसऱ्या वेळेला आमचं मंत्रिमंडळ स्थापन झालं त्यावेळेला या लोकांनी काँग्रेस बरोबर आघाडी केली आणि बाळासाहेबांचे तत्व सोडले, हिंदुत्व सोडलं. त्यावेळेला उद्धव साहेबांची आणि नरेंद्र मोदी साहेबांची बैठक मी स्वतः घडवून आणलेली आहे आणि त्यांनी कबूल केलेलं होतं की पुन्हा एकदा महायुती ही महाराष्ट्रामध्ये स्थापन केली जाईल. खोटं कोण बोलले? खोटं ते बोलले. आम्ही कधीच खोटं बोललेलो नाही. तुमच्यापैकी प्रत्येकाने हे जाणून घेतलं पाहिजे की त्यांनी पंतप्रधानांना सुद्धा फसवलं. महायुती करूया म्हणून सांगितलं आणि केली नाही. त्याला तुम्हाला माहिती होतं मध्यंतरीच्या काळामध्ये मी मंत्री नव्हतो. त्यांनी महायुती करायचं सगळं नक्की केलं होतं. त्यांना 5 वर्ष मुख्यमंत्री पद पाहिजे होतं म्हणून त्यांनी महायुती पुन्हा केली नाही. आणि आम्ही बसलो होतो एका वाटाघाटी चालू होत्या त्यावेळेला आणि मला ते सहज म्हणाले की पुन्हा महायुती झाली तर तुम्ही मंत्री होणार. म्हणजे त्यांना असं वाटत होतं की मी एवढा सगळा खटाटोप करतोय मंत्री बनण्यासाठी करतोय. त्याला मी त्यांना उत्तर दिलं, तुमच्या हाताखाली मी कधीही मंत्री बनणार नाही कारण मला स्वाभिमान आहे. एकदा तुम्ही मंत्रिपदावरून काढलं तर तुमच्या हाताखाली पुन्हा मी काम करणार नाही. असा कोकणी मनुष्य असतो आणि हा कोकणी बाणा असतो. आम्ही कोणाच्या समोर झुकत नाही, ओके बिके काही घेत नाही, फक्त प्रेम घेतो. आणि आम्ही कशासाठी हे केलं, आंबोलीचा एक निर्णय झाला होता कबलातदार गावकरचा, 2.5 वर्ष स्टे दिलेला होता उद्धव साहेब. परत सांगितलं शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. पाणबुडीला मी 50 कोटी रुपये दिले होते. आदित्य ठाकरे खर्च नाही करू शकले. आम्हाला आमचा भाग प्रिय आहे, आम्हाला आमचं तिलारी प्रिय आहे. तिथं पर्यटन झालं. काय केलं आदित्य ठाकरे? एक कधी बोट तरी आणली का तिलारीमध्ये? मी आता सगळ्या बोटी मंजूर केल्या, सगळे प्रकल्प मंजूर केले आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो हे करायला तुमच्याबद्दल प्रेम लागतो. आम्ही एकामेकावर प्रेम करणारी लोक आहे. आणि शेवटची गोष्ट सांगतो आणि मी माझं भाषण संपवतो. माझं ते पुस्तक तुम्ही व्यवस्थित वाचा, पत्र. त्याच्यामध्ये मी मुंबईचा पालकमंत्री असताना जर्मनीमधल्या बेटन युटनबर्ग बरोबर करार केला. करार काय होता की 4 लाख युवक यांना नोकरी देण्याचा करार होता. त्याच्यामध्ये पहिल्या 10,000 मुलांचं ट्रेनिंग चालू झालेलं आहे. त्याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 10,000, दुसऱ्या टप्प्यामध्ये 1 लाख आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये 4 लाख मुलं परदेशामध्ये नोकऱ्या मिळणार आहेत त्यांना. आणि त्या नोकऱ्या कसल्या असणार आहेत तर तुमची जी मुलं आज वायरमन म्हणून 20,000 रुपये गोव्यामध्ये काम करतात त्यांना महिन्याला 3 लाख रुपये पगार मिळणार आहे. वर्षाला 36 लाख रुपये पगार मिळणार. आणि किती मुलांना माहिती आहे दोडामार्ग तालुक्यातल्या ती मुलं गोव्यालाच जात असतात. या समितीचा अध्यक्ष मी आहे. मी ही स्कीम आणली. त्याचं जर्मन शिकवायचं ट्रेनिंग मोफत दिलं जातं. हॉस्टेलमध्ये राहण्याचा खर्च मोफत दिला जातो, जेवणाचा खर्च मोफत दिला जातो आणि ह्या मुलांना परदेशामध्ये नोकऱ्या दिल्या जातात. आणि म्हणून लोक 15-20 हजार रुपयाच्या नोकरीसाठी केवढं मोठं टीका करतात आणि इथं 36-36 लाख रुपये वर्षाची नोकरी असलेल्या आपल्या मुलांना माहिती नाही. हा फरक पडतो मी तुमच्याकडे आल्यामुळे आणि न आल्यामुळे. पुढच्या काळामध्ये मी निवडून आल्यानंतर प्रत्येक गावामध्ये आपण युवकांची यादी काढू आणि त्याच्यामध्ये एकंदर 30 तऱ्हेची क्वालिफिकेशन चालतात. त्याच्यामध्ये सुतार सुद्धा चालतो, त्याच्यामध्ये गवंडी सुद्धा चालतो, त्याच्यामध्ये ड्रायव्हर सुद्धा चालतो, त्याच्यामध्ये मेकॅनिक चालतो, त्याच्यामध्ये वायरमन चालतो, हॉटेल मॅनेजमेंट केलेला चालतो. एकच गोष्ट तुम्हाला सांगतो, माझी मुलगी इथं आली ती राजकारणात नाही आहे पण हॉटेल मॅनेजमेंटमध्ये भारतामध्ये ती पहिली आलेली आहे. तिला मी म्हटलं की उद्या आमच्या लोकांची छोटी छोटी हॉटेल असतील तर त्यांना तू विनामूल्य सल्ला दे. त्यांची हॉटेल उभी राहिलेली आहे. आपल्याला पिढ्यानपिढ्याची श्रीमंती ती तेव्हा ते दिलेली आहे. उद्या ही श्रीमंती तुमच्या घरामध्ये आली पाहिजे, तुमच्या मालकीची हॉटेल झाली पाहिजे, तुमची आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे. आणि मी काही माझं बघताय कधी खोटं बोलत नाही. जे काय बोलतो स्पष्ट बोलतो. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की एवढ्या स्कीम मी मंजूर करून घेतोय कॅबिनेट मंत्री म्हणून.
6 महिन्याच्या आत या संपूर्ण जोडामार्गचा कायापालट झालेला असणार एवढे मी आपल्याला खात्री देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आपल्याला विनंती करतो की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री 16 तारीखला सावंतवाडीमध्ये येत आहेत प्रचाराला, तेव्हा आपण सुद्धा या. आणि मला राणे साहेबांचे मनापासून आभार मानायचे आहे. जगामध्ये असा कोण मनुष्य नाही की आपल्या 2 मुलांचं इलेक्शन आहे त्याच्या प्रचाराला जाण्याऐवजी आपल्या एका सहकार्याच्या प्रचाराला इथं जर अपक्ष उभे राहिले असते तर त्यांच्यापेक्षा जास्त गरज दीपक केसरकर नाही. म्हणून आपल्या मुलांचा प्रचार करून ते इथं आले त्याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. खऱ्या अर्थाने लोकनेता कसा असावा त्याचं उत्कृष्ट उदाहरण राणेसाहेब आहे. मी राणेसाहेबांचे मनापासून आभार मानतो. आणि आपल्याला दुसरी एकच गोष्ट सांगतो की एक मनुष्य आहे जो बकरी कापून सगळीकडे फिरत असतो आणि त्याला जो फोन फडणवीस साहेबांनी केलेला होता माझ्या सांगण्यावर केला आहे. या लोकांना साठी भेट सुद्धा नाही मिळू शकत. असली लोक आहेत आणि त्यांच्या नंतर काही गोष्टी मी तुम्हाला सांगेन मोबाईल करून त्याला एक चिंता सुद्धा येणार नाही. आणि म्हणून मोठे मनुष्य पैशाने विकला जात नसतो, त्याला प्रेमाने विकायला असतो. हे प्रेम तुम्ही मला आजपर्यंत दिलंय ते तसंच काय ठेवा एवढी विनंती करतो. धनुष्यबाण निशाणे तुम्हाला माहिती आहे त्याच्यावर बटन दाबा आणि महायुतीला विजय करा. कारण त्यांनी तुम्हाला लाडकी बहीण दिली आहे ना, सगळ्या नेत्यांना सगळे स्कीम दिलेले आहेत त्यांना पुन्हा एकदा विजयी करा अशी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद भाई. त्यानंतर संवंत देशभरात फिरत असताना विरोधकांना नेहमीच धडकी भरत असते, मात्र कोकणवासियांना ज्यांचा अभिमान वाटतो काम करण्याची वेगळी पद्धत असे माजी केंद्रीय मंत्री माजी मुख्यमंत्री रत्नागिरी सिंधुदुर्गचे लाडके खासदार आदरणीय राणेसाहेब आपणास विनंती करतोय की आपण मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त करायचं आहे. आदरणीय राणेसाहेब. रोजी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ म्हणून मी जोडामार्गमध्ये आलोय. प्रत्येक निवडणुकीमध्ये जोडामार्गमध्ये आल्यानंतर हेच केलं असतं हा भाग आहे. त्यामुळे आजही आलो. आज आमचे सहकारी सन्माननीय दीपक केसरकर यांचा प्रचारार्थ आलो आहे. 4 वेळा ते निवडून आले, 5व्यांदा निवडणूक लढवत आहे ते दीपक केसरकरजी. सन्माननीय श्वेता कोरगावकर भाजप महिला अध्यक्षा, सन्माननीय राजन म्हापसेकर, सोनाली केसरकर, ऍडव्होकेट नीता विटकर, सन्माननीय संतोष नानसे, सन्माननीय सुधीर दळवी, सन्माननीय संदीप कुट्टरकर, सन्माननीय चेतन चव्हाण या मंचकावर बसलेले अन्य मान्यवर उभे आहेत. बसायला पण जागा नाहीये. माझ्या समोरील सगळे पत्रकार मित्र, या सभागृहात आत आणि बाहेर बसलेले स्त्री वडीलधारी माणसं, बंधूंनो, भगिनींनो आणि कोणत्या शब्दात मराठीचा मी तुमचा आभार मानू शकतो. 2:30 वाजल्यापासून तुम्ही ते बसला. देशातील एक नवीन उच्चांक असेल. निवडणुकीसाठी प्रचारार्थ एवढी तास लोक थांबतात, खरंच एक रेकॉर्ड आहे. तुम्हाला कोणत्या शब्दात धन्यवाद मी म्हणाल, पण त्यापेक्षा मी ईश्वराला, माझ्या रामेश्वराला प्रार्थना करतो, या सर्व जनतेला दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य आणि त्यांच्या सर्व इच्छा माझ्या रामेश्वराने पूर्ण करावे असं गाणारी रूपी प्रार्थना. आणि माझ्या भाषणास सुरुवात. बांधवांनो, जास्त वेळ घ्यावासा वाटत नाही, कारण 2:30 ते आता रात्रीचं जेवणाचा वेळ गेला. आम्ही जेवलो नव्हतो, पण मी वेंगुर्ल्यावर निघालो. माझ्या गाडीत बरंचसं खायचं असतं,
त्यांना डायबिटीस आहे, मलाही आहे. मग मी डबे फोडले, साहेबांना बदाम दिला, मी पिस्ता खाल्ला, वर पाणी प्यायलो, निघपर्यंत आम्ही आलो. बांधवांनो, हे का करतोय आम्ही? हे कोणासाठी निवडणूक एवढं गांभीर्याने का घेतो आम्ही? हे जनतेने ओळखलं पाहिजे. आता ही निवडणूक आपल्यासाठी सर्वांसाठी महत्वाची आहे. या निवडणूक आपण चुकलो, परत महायुतीचं सरकार आलं नाही, परत आपण मागे चालणार. 2.5 वर्ष उद्धव ठाकरेचं सरकार होतं. एक प्रकल्प आला, एक योजना आली, रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य ही पायाभूत सुविधा नाही. एवढंच काय, त्या काळात अतिवृष्टी झाली, जास्त पाऊस पडला, रस्ते वगैरे बरेच शेती सकट आलं, सगळं नुकसान झालं. मी पैसे मागितले, 25 कोटी सँक्शन झाले, पण या महाशयाने सिंधुदुर्गाला दिले. त्या माणसाचं म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे काय संबंध कोकणाचा? नेहमी येतो, बडबड करून जातो, काय योगदान काय सांग ना, असं आमचे केसरकर बोलत होते. काय बोलत होते? त्यांनी ज्या 3 टर्म मध्ये आमदार मंत्री म्हणून जी कामं केली आणि भविष्यात होणार आहे त्याची यादी सांगत होते. उद्धवा 2-4 तरी नावं सांगले, तू केलेली काम सांगताय. कोण गरीब मला 5 किलो धान्याला पैसे दिलेस, कोणाच्या मुलाची फी भरलीस, सांग ना. मी उमेदवार नक्की येणार, शेवटी येणार. पण हा माणूस काल आला, कणकवलीला उभा आहे नितेश राणे, टीका कोणावर? केसरकरवर. तिथे का नाही नितेश राणेवर बोललास? मालवणला गेला, तिथे उमेदवार निलेश राणे, बोलला नारायण राणेवर. आणि इथे आले त्यांचे खास मित्र आहे, 5 सख्य होतं, कानातच बोलायचे पहिले. यांच्या काय बोलला, नक्कल करतो. तर वय वर्ष किती, शिवसेनेचा प्रमुख आहे, वैचारिक बौद्धिक विकासात्मक बोलला बाबा. पाटील एखादा नेता आहे, कुठलाही नेता आहे देशाचा आला, तो विचाराने जिंकायचा प्रयत्न करतो, विचाराने. कर्तृत्व काय आहे, मी काय केलं माझ्या कारकिर्दीत आणि काय करणार तू सांगतो. मीही सांगणार, असा जाणार नाही. बांधव टीका करायला चांगले शब्द मराठीत आहेत, काही बोलतो ते बोलतो, केसरकरला बोलतो, एकनाथ शिंदेला बोलतो, नारायण राणेला, आणि मोदी अमित शहाची शिकून बोलतो. तुझी पात्रता चुकून झाला असेल बाबा मुख्यमंत्री, तुझ्याकडे पात्रता नाही, मला माहितीये. 39 वर्ष मी शिवसेनेत राहिलो, 39. वयाच्या 15 वर्षी शिवसेना, 18 वर्ष करून फॉर्म भरून सैनिक झालो. 39 वर्ष होतो. तुला चांगलं ओळख. माननीय बाळासाहेब ठाकरे मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना, हिंदू धर्माच्या रक्षणासाठी शिवसेना काढली. त्या वयात आम्हाला वाटलं देशासाठी आणि मराठी माणसासाठी काम करायला हा योग्य पक्ष आहे. आम्ही झालो, साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलं, आम्ही काम केलं. साहेबांनी ओळखलं माझ्या सरकारला. मी एक शेतकऱ्याचा कणकवली वरोडे गावात मुलगा, त्यांनी पाहिलं किती पद दिली, शाखा प्रमुख, नगरसेवक, बीएसटी चेअरमन, आमदार, मंत्री, 12 खात्याचा मंत्री झाला महाराष्ट्रात मी. मुख्यमंत्री 6 वर्ष विरोधी पक्ष नेता, 1 वर्ष कोणाला मिळत नाही, परत आमदार. आणि मग माझं ह्या माणसाचं पटलं नाही. साहेबांना एक साप आणि पत्र लिहिलं, हातात दिलं, साहेब मी चाललो, मी शिवसेना सोड. नाही ऐकून घेतलं अजिबात नाही. तुमच्यामध्ये आणि तुमच्या मुलामध्ये मला भांडण लावायचं नाही, पण त्याचं आणि माझं नाही पटायचं. नाही, शेवटी कोकण माणूस स्वाभिमान असतो ना. ठेवलं. सकाळी परत 8 वाजता फोन आला,
नारायण शांत झालास का? साहेब शांत होण्याचा प्रत्येक काम करू देत नाही, व्यत्यय आणतो. मग विचार करतो, ठीक बांधव आणि बाळासाहेबांनी 45-46 वर्षात शिवसेना सत्तेपर्यंत नेली. केंद्रात खासदार पाठवले, मंत्री झाले. या माणसाने 2 वर्षात शिवसेना संपवली. शिवसेना संपवली. आता थोडस राहिलं, आकसन चाललाय. आकसन 40 डोळं समोर केलं त्या हॉटेलमधून. तुम्ही पण होता का 40 मध्ये? गुवाहाटीला पहिले पोहोचते आहे, कारण मी पाहिलं टीव्हीला किंवा माईकवरच बोलत होतो. बांधव म्हणून त्याला काय वाटत नाही. अरे बाळासाहेबांनी एवढे वर्ष कष्ट मेहनत परिश्रम केले. मराठी माणसाची वाट मुंबई महाराष्ट्रात वाढवली. हिंदुत्वाला त्यांनी आवाज केला. हिंदुत्वाला कोणी हिंदुत्वाबद्दल बोलेल आणि तर माझ्याशी गाठ. ते हिंदुत्व साहेबांचं, ते हिंदुत्व. हा माणूस 2019 निवडणूक झाली, भाजपबरोबर युती होती. हो ना मॅडम, तुम्हाला जास्त माहिती. युती होती आणि निवडून आल्यावर पवार साहेबांनी बोलवलं. गपचूप गेला, न सांगता आम्हाला गेला. आणि इथे दिसेल पवार साहेब फाशी टाकत असतात. वय वर्ष 84, पण ते थांबत नाही. चालता येत नाही ते चालतात, बोलता येत नाही ते बोलतात, आणि नको ते बोलतात. ते उद्धवला सांगितलं, अरे उद्धव, शिवसैनिक कशाला, तू सोडा मुख्यमंत्री. ठीक आहे, मी पत्नीला विचारतो आणि उद्या येऊन सांग. विचार कोणाला? एखाद्या तज्ञाला, विचारवंताला, महाराष्ट्र ओळखतो त्याला विचारलं पाहिजे. पत्नीला, पत्नीला नवरा मुख्यमंत्र्यांना होच म्हणणार ना, नाही म्हणणार. आणि रश्मी सारखी म्हणजे व्यक्ती दुसऱ्याचे परत गेले. संजय राऊत, उद्धव ठाकरे, आदित्य आणि उद्धव चौघ गेले. संध्याकाळ बोलवलं, त्यांचा बंगला आहे नेपिन्सी रोडला. शरद पवार, आणि काय म्हणणं आहे तुमचं? उद्धवला, नाही साहेब तुम्ही म्हणता माझी तयारी आहे, एवढं शिवसैनिक नको, मीच होतो. आणि संजयकडे पाहिलं, संजय का बोलला का त्याला पण व्हायचं होतं. आदित्य का ठीक आहे बरोबर. आणि हॉलकडे मीटिंग, जॉईंट मीटिंग होती, मुख्यमंत्री घोषित करायची. शरद पवार पहिले पोचले आणि खाली उतरले पत्रकार. जवळ 100च्या घरात पत्रकार हॉलच्या बाहेर उभे होते. उतरले शरद पवार, काय हो मुख्यमंत्री माहित नाही? उद्धव ठाकरे जाहीर करून टाकलं, उद्धव वरीच आहे, जाहीर करून. असे मुख्यमंत्री झाले. मी 45 वर्ष, मला माहिती तुला. मी पक्ष सोडणं अजून एक कारण आहे. श्री बाळासाहेब एकटे बसले होते, जप करत होते. मी गेलो, नमस्कार केलो. साहेब म्हणजे नारायण जोशी बोलायचं. बोला साहेब, मी राजकारणात निवृत्त आहे. साहेब असं कसं? तुम्ही निवृत्त होणार, मग आम्ही काय करणार? जर थोडा वेळ बसा, प्लीज, थोडे उठू ना, थोडा. आणि मग मला म्हणायला, नाही नारायण, मी निर्णय घेतलाय साहेब, योग्य निर्णय. मग मी मनात बोललो, मग परत नेतृत्व राहायचं त्या 100 माणसाच्या. 100 म्हणजे उद्धव, एकाच माणसाला म्हणतो देशात 100 माणसं. कारण सर मी त्याला सोडून, मी अपोजिशन लीडर होतो. तेव्हा बाहेर पडला घराचे. 2000 सालाच्या बाहेर, नंतर बाहेर पडला. तेव्हा साहेब बोले मी थांबणार. हा भाषणाला जायचा वेगळ्या ठिकाणी. मला साहेब कुठे आहात? कुठे म्हणतो? मी विधान भवनात बसलो ऑफिसमध्ये. एक काम करा ना, मी साताराला चाललोय, पाटबंधारे प्रकल्प बरेच थकले, त्याबद्दल मला बोलवलं. मग ठीक आहे, मी टिपण्या पाठवलं, त्यांनी भाषण कसं. त्या साताऱ्याला त्यावेळेला 7,000 कोटीची आवश्यकता होती माझ्या टिपणीत.
जे सुरू झालेले प्रकल्प आहेत त्याला 60,000 कोटी पाहिजे. याने भाषणात बोलतो 6,000 कोटी ही सगळे धरण पूर्ण होतील, सरकारने 6,000 कोटी. सगळे म्हणजे 60,000 कोटी पूर्ण 6,000. एवढं साहेब तुम्ही काय बोलत जाऊ तिकडे 60,000 सुकलंच वाचत. ऍडमिनिस्ट्रेशन प्रशासन शून्य त्या माणसाला फायनान्शियली आर्थिक बाबीवर काय माहित नाही. एकदा तो आणि मी डोंगरावर चालवतो छोट्या विमानाने, मला बोलतो साहेब तुम्ही प्रत्येक वेळ जीडीपी म्हणजे काय हो? मुख्यमंत्री म्हणाले जीडीपी माहित नाही, पर कॅपिटल इन्कम माहित नाही. हे फॅक्ट आहे, मी माझ्या पद्धतीने नाही. मी काय उद्धव ठाकरे नाही घर भरतच नाही. ते असं करतो आल्या दोन्ही मला कळलं ना, मी हात तोडवर करतो तशी पत्रकारांनी मुंबईच्या विचार. अहो राणे ते उद्धव ठाकरे स्टेजवर दोन्ही हात वर करतात. कारण काय हे म्हणतात अरे आपण नाही कोण भरला मातोश्री जागा आहे, बेसमेंट आहे. काय बोलतोस तू? इथे आला सिंधुदुर्गाचा विकास, सिंधुदुर्गाची जीवनमान लोकांचं सुधारेल, मुलांना दर्जेदार शिक्षण म्हणून अधिकारी होतील, IAS IPS, फॉरेन सर्व्हिस, हॉटेल मॅनेजमेंट असं काही शिकतील, लाखाच्या घर पगार असं काय बोलला? इथे प्रकल्प कुठे मी आणले काय बोलला नाही. केसरकर, एकनाथ शिंदे, नारायण राणे, उरलं तर काय मोदी आणि अमित भाई. तुझी लायकी नाही, तू बोलूच नको. मी फक्त 23 पर्यंत थांबतो. पहिल्यांदा तो बोलला नाही तर आणि माझ्यावर बोलत नाही. खड्ड्यात गाडी अरे मच्छर मारली असते, खड्डा खाण्याला पण टिकाव धरायला ताकद लागते, माती खेचायला फावड्या ताकद लागते. तर तू 2.5 वर्ष मुख्यमंत्री होता, मंत्रालयात 2 दिवस तुम्ही साहेब म्हणाला का कशी तुम्ही माझ्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सने बोला, करू नका, प्रत्यक्ष भेटा. तो पण व्हिडिओ कॉन्फरन्स करत राहिला, गेला असं काय करा, प्रत्यक्ष भेटा. बरं लोकांना भेटायचं, बोलायचं. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्याला लोक येत होते, फोटो काढत होते. तेवढा एक मुलगा आला, साहेब काय काम नाही, फक्त फोटो काढा. आला आनंद मिळतो, ते केलं पाहिजे. लोकप्रतिनिधी काम आहे, हेच काम आहे. काम दिसली पाहिजे. मी 90 आलो नाही गेलं. दरडोई उत्पन्न किती होतं? 35,000. आणि आज विचारा 2.5 लाख आहे. 2.5 लाख असं वाटत नाही. बघा रस्ते 90 सालापूर्वी डोंगराचे वगैरे, पांगणी बघा, रस्ते बघा, ब्रिज बघा, कशाला होत? आमच्या मंत्री महोदयांनी सांगितलं हा तालुका कोणी केला हो? ना काँग्रेसने, ना उद्धव ठाकरे, नारायण राणेने महसूल मंत्री असताना महसूल मंत्री ही सगळ्यांना यायचे साहेब तालुका. पण तालुका केला यांची रीत सोडे ना भेट सर आणि तहसील कार्यालय एक करत काम करत, बाकीचा मंत्री करत. पण या दोडामार्गाला जन्मदाता मी दोडामार्ग मी. त्यामुळे इथे कोणी बोलवलं ते काम असलं मी अर्थप्रमाणे काही लोक आले. आम्हाला MIDC पाहिजे, सगळी मुलं गोव्याला जातात नोकरीला. मी ही जमीन अडाणीची. तर शेतकऱ्यांना विचारावं, महाराष्ट्रात एक दर आहे एक्विशन इंडस्ट्रीला, सगळ्यात हायएस्ट दर मी अडाणीच्या शेतकऱ्यांना. मी ऐकलं नाही सेक्रेटरीचं, मला वाढवून द्या. आता उलट झालंय. आता कंपन्यावाले येतात, दर कमी करून द्या. आम्ही कंपनी आणतो, चालू दर कमी करून द्या. आता तुमचं काम याच दराने आमच्याकडे म्हणा पेंडिंग लिस्ट करा. 500 वेटिंग लिस्टवर आहे म्हणा, तू 501 मला घ्यायचं घेण्यासाठी पण जाईल. हा तालुका जिल्ह्यात सगळ्यात जास्त गतीने डेव्हलप होणार आहे. फक्त सहयोग सहकारी तुमचं पाहिजे. बोलतं सहकारी. बाहेरून कंपनी आल्या,
त्या कंपनीनं सहकार्य लागतं. साधं कुठे जमीन गेला सिंधुदुर्गात गेला ते एकच वाक्य आमचा देवचा ना. अरे बाबा ऐकून तर घे, कशाला जमीन तुझी काय खडकं आहे, त्या जमिनीवर काय नाहीये. त्या विमानतळ केला ना मी, विमानतळ केला. ज्यांना माहितीये विरोध इथे खासदार होते ना, आता घरी बसले. ते आंदोलन शेतकऱ्यांची जमीन आम्हाला विमानतळाला द्यायची नाही. मी एक दिवशी गेलो अधिकाऱ्यांना घेऊन, बघूयात जमीन कशी आहे. शेतकरी 25 आणि बोलला होता माहिती घेऊन. मी गेलो बघतो सगळं फिरलो, खडकच खडक. मी त्या 2-4 लोक निघले, पुढे शेती करता दाखवा, इथे गवत पण रुजत नाही, शेती कुठे. वेळ आता विमानतळ होणार, सांगा होणार. विमानतळ झाला, मंजुरी दिली आणली आणि तारीख डिक्लेअर झाली. तिथे पण मस्ती. आता खासदार गेला मंत्र्याला भेटायला, ज्यांनी सांगितलं ओ रविवार नको बुधवार घ्या. त्या रविवारी मी साहेब घेतली होती, म्हणजे मी कुठेतरी असं बाहेर आणि त्यांनी उद्घाटन केलं. मी मंत्र्याला बोललो तारीख बदला करा, आमच्या पक्षाचा होता शिंदिया मध्य प्रदेश. त्यांनी सांगितलं नाही बदलणार, राणीने तारीख घेतली आणि आज राणी मला एक सांगतो, मला हेलिकॉप्टर थोडं लेट झालं. तोपर्यंत हे लवकर करा लवकर, अधिकाऱ्यांना लाईनीत उभे होते रिपीट खेचायला. तेवढंच माझं लँड झालं. अधिकारी बोलला राणी येतात जरा चालत आहे, पण 2-3 मिनिटं लागतील खाई. आलो आणि मला नेमकी जागा त्याच्याच बाजूला मिळाली. मी आता मस्त उभा राहिलो. काय राणी साहेब तुम्ही काय टीका करता, असं काय टीका केली, जरा उंच काय टीका केली नाही असं मला म्हणणारच, माझं काम आहे ते. ठीक आहे मग ठीक आहे. रिपीट कापली स्टेजवर. परत हा माणूस जो जमीन घ्यायला विरोध करत होता तो खासदार माईक घेऊन सूत्रसंचलन. अरे मी बोललो हो आपले मुख्यमंत्री, हा ठेकेदारांनी पैसे घेणारा तुमचा खासदार आहे, या जिल्ह्यात डेव्हलपमेंट करायला विरोध करतो असा खासदार आहे, त्याला बसवा खाली, कारवाई करा त्याला. हा गप्पो एवढं मी बोलतोय त्याच्या खासदार मुख्यमंत्री तोंडात शब्द नाही. कसं व्हायचं? असे नेते असे मुख्यमंत्री नाही कधी नाही. आमचा एकनाथजी शिंदे बघा, एकनाथजी शिंदे आता योजना आली फार गाजते. लाडकी बहीण 1500 वरून 2100 केली. 1500 होते करायची एक प्रेस कॉन्फरन्स आहे. कधी रात्री घरी गेलो काय तो लावतो बातमी, अरे मेहनत घेतात बोलू कोणाची काय बातमी. हा म्हणतो लाडकी बहीण योजना आम्ही सत्यावर आलो बंद करून टाकू. चारी बाजूने विरोध झाला. आता जाहीरनामा त्यांचा आला तर आम्ही सत्ता आल्या 3000 रुपये लाडकी बहीण देणार. तुम्ही सत्ता येणार, दुकानात माल नाही आणि बोर्ड लावतात एवढ्या सोड. अरे पण माल साखर नाही, साखरेचे भाव 5 काय 25-35 रुपये. त्याच्या दुकानात दुकान खाली होत येत आहे. उद्धव ठाकरेची शिवसेना खाली होत येत आहे. आता राहिलेच कोण? 25 येत नाही आमदार त्याची, सत्ता त्याची येत नाही. शरद पवार नाही, 4 वेळा मुख्यमंत्री होते. लाडकी बहीणसाठी योजना गरीबांच्या घरात बाबा 2100 रुपये जातील, धान्य घेतील, फी तरी भरतील. हा सुद्धा विचार नाही आला त्याच्या डोक्यात. वय वाटून काय 4 वेळा मुख्यमंत्री केलं का काय? काँग्रेस घराणीशाही. उद्धव ठाकरे म्हणतो तुझा आदित्य काय, साहेब तू झाला तुझ्यानंतर आदित्य. ही घराणीशाही नाही. शरद पवारच्या घरात अर्धा डझन आता राजकारणात उमेदवार उभे आता. नेहरूंच्या इकडे तर 11 वेळा, राहुल गांधी 11 वेळा राजकारण 11. त्याची घराणीशाही फक्त राणे तिघे उभे राहतात. तुझं काय झालं? गुणवत्ता आहे. निलेश एमकॉम करून पीएचडी केलं ते महाराष्ट्र इंडस्ट्री. निलेश एमटेस लंडनला जाऊन एमबीए हो लंडनला जाऊन केलं आणि ते काम करतात माझ्याबरोबर जिल्ह्यात. अरे मी जेवढी विधायक कामं केली, मेडिकल कॉलेज काढलं, 750 बेडचं हॉस्पिटल काढलं,
इंजिनिअरिंग कॉलेज आहे, वृद्धाश्रम आहे, महिलांसाठी महिला उद्योग आहे. हे माझ्यापाशी एक कोणाचं नाही. अरे तुझा सख्खा भाऊ गेला रे लोणावळ्याला इथं ऍक्सिडेंटनी, माधव बिंदू ठाकरे ऍक्सिडेंट गेला. हा तिथे लोणावळ्याला मिटिंग घेतली आणि म्हणाला बघा तुझा भाऊ गेला अपघाताने, त्याचं हॉस्पिटल त्याला पोचेपर्यंत मृत्यू आला, तिथे हॉस्पिटल जवळपास पाहिजे, ते हॉस्पिटल बांधलं काय थापाड्या बांधलं. काही बोलतो कसंही बोलतो, पेपरवाला मला कळत नाही. ती कधी बातमी लोकहित नाही, लोक कल्याण नाही, विकास नाही, काय बातमीचा उपयोग, खाली त्याला प्रसिद्धी. बरं आता सत्ता पण नाही, तेवढं जाहिरात पण नाही. सांगा मला बांधव, मी सांगतो मी या जिल्ह्यात जेवढी 90 पासून काम केली, पहिलं जेव्हा आलो मी 90 ला आमदार झालो, 446 शिक्षक कमी होते शाळेमध्ये शिक्षक नाही, मुलं होती पण वर्ग नाही, अशी मी तेव्हा शिक्षक भरले सरांना म्हणून गोष्टीला सांगू, एकाच वेळी 446. त्यानंतर वर्ग वाढून गेले आणि माझ्या निधीतून मी कॉम्प्युटर पण दिले प्रत्यक्षात. का माझ्या इकडची मुलं मुली कॉम्प्युटर शिकू दे, ओळख होऊ दे. मला वाटतं हा माझा जिल्हा आहे, या जिल्ह्यातील प्रत्येक कुटुंब सुखी आणि समाधानी आनंदी समृद्ध असायला पाहिजे. म्हणून मी माझं काय हो, मी व्यवसाय काय, माझा व्यवसाय अनेक प्रकारचे व्यवसाय, मला दुसऱ्याच्या खिशात हात घालायचं नाही. याच्याकडे डोनेशन मातृश्री गेल्याशिवाय हा घराच्या बाहेर पडत नाही. मी शिवसेनेत होतो, हा दौऱ्यावर जायचा, हा दौऱ्यावर गेल्यावर त्याचा पीए तो आता त्याच्यामध्ये शिवसेनेत नार्वे, हा फोन करायचा माझ्या पीएला रवी शेख, हे रवी आम्ही नाशिकला आलो, जरा पैसे शिवसेना त्याची. दौरा हा करतो आणि आमच्या पीएकडून 3 लाख मागून, एक दौऱ्याला 3 लाख. बरं गाडी त्याची, पेट्रोल 3 लाखाचं लागतं. तरी आम्ही देव जाऊ नये एवढं करू नये. मी तुम्ही जर टीका करतो सांगा, माझी शपथ घेतो, नारायण तू उद्धवकडे वाईट नजरेने पाहू नाही पाहणार, त्यात कोण मारेल, मेघालय दिसतो आत पण जाणार नाही, मारायला घाल पण तसे लागतात ना. काय हे त्याचे मित्र होते, 5 जमायचे तेव्हा आम्ही कानात एकमेकांच्या बोलताना पाहिलं टीव्हीवर. आणि म्हणून बांधवानं बघितलं, एकच मला सांगायचं, या जिल्ह्यामध्ये दोडामार्ग आणि वेंगुर्ला याला प्रगतीला स्कोप. वेंगुर्लेला पण 5 पेक्षा जास्त 5 स्टारची लोकांनी जमिनी घेतले. आपल्या दोडामार्गामध्ये पण एका ठिकाणी भागाचं नाव येतं राजन कुठलं रे, अरे ते आपली जमीन आहे दरगड, तिथे 1400 एकर जागा यासाठी ठेवली आहे. मला हॉस्पिटलला लागणाऱ्या मशिनरी इक्विपमेंट चे कारखाने आहेत 500. त्या असोसिएशनच्या लोकांना मी दिल्लीला भेटलो, त्यांनी जागाही पाहून गेली. ते 500 कारखाने येत आहेत समजून मी ओरसला टेक्निकल सेंटर, आधुनिक टेक्नॉलॉजीचं नॉलेज, मशिनरीचं नॉलेज आपल्या मुलामुलींना समजावं यावं आणि म्हणून ट्रेनिंग सेंटर बांधायला गेलं. सेंट्रल बोर्डच्या पैसे 200 म्हणजे ट्रेनिंग इथेच नोकऱ्या 1 लाख नोकऱ्या काय करावे म्हणून माझे प्रयत्न आहेत. आज उदयला सांगितलं फक्त परवानगी दिली तुमची MIDC मी जन्माला घातली आणि मी म्हणतोय जमिनी चांगले भाव पण देतो. आता या हॉस्पिटल ते आयुर्वेदिक कॉलेज हॉस्पिटल ते मी त्या संबंधित मंत्र्याला भेटलो, आसामचे आहे ते आमचे माजी मुख्यमंत्री बोले सर आप तुरंत इसको अनुमति दो और आपको उद्घाटन को आना है. आता आचारसंहिता परत ते मंत्री आणणार एवढेच काय आपल्या जंगलात
ग्रीनरी आपल्या जंगलात, त्या ग्रीनरीमध्ये औषधी वनस्पती पुष्कळ पुष्कळ. मी त्या डिपार्टमेंटला पत्र दिलं की आमच्या जिल्ह्यातले जंगलामध्ये औषधी वनस्पती शोधा आणि आमच्याकडे फार्मासिकल MIDC होऊ दे. फार्मासिकल कोणी केलं हो, कोणाला होतं? डोळे आहेत हो, पण डोळस कोणाला लागतो? आता कोणी उभं राहतो, मला आश्चर्य वाटतो. आमदार तुला कोण कोण उभं राहतं, नाव ऐकतो हैराण होतो. राजनीती ही माझी मस्ती, माझी मस्ती. काय नाही बोलवलं हो त्याला, काय नाही. फक्त माझं एक ठिकाण उभं राहायचं होतं. मला त्या काकड्याची चहा प्यायची, चहाची मला फार त्याला बसत. मुंबईवरून येताना तेव्हा गाडी मीच चालवायचो. त्याच्या दुकानासमोर, त्या दुकानात तो पुड्या बांधायचा. त्याचं दुकान नाही, राहायचं मामांकडे, घरी नाही. थांबायचो, तशी झाली ओळख. त्यानंतर तो येऊ लागला चाकेत आणि येऊ लागला, ओळख झाली. आस्ते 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 काम करू लागलो. पहिलं तो जिल्हा परिषदेला उभा राहिला, त्याला निवडून आणलं. त्याला जिल्हा परिषद अध्यक्ष केला, उतरला, थांबला नाही. लगेच जिल्हा बँकेची निवडणूक आली, त्याला मला अध्यक्ष बनवलं. आम्हाला वाटलं ठीक आहे, फुल टाइम काम करतोय. मी त्याला म्हणालो, आणि तू जिल्हा परिषद अध्यक्ष होता, एक सांगणे, जिल्हा परिषद माध्यमातून जिल्हा परिषद उत्पन्न वाढू, एक तरी विकासाचा पायाभूत सुविधाचा प्रकल्प सांग. तू आणलास नाही, वेळ मिळतो बाकीचे कर. त्याला मी ठाण्याच्या जिल्हा अध्यक्षाचं उदाहरण दिलं. प्रेस उभारला आणि त्याचं उत्पन्न जिल्हा परिषद. असं काय केला, जिल्हा बी केला, स्वतःला लोन घेतो. जाता कोल्हापुरात, मला कोल्हापूर फोन आला, राणे साहेब तुमचं बँकेचं चेअरमन आलं. तुला काय नाही, आम्हाला लोन पाहिजे ना, तर तुम्ही जरा त्याला सांगा लोन द्यायला. बोल द्या फोन. बँकेचा चेअरमन लोन द्यायला त्यांच्या घरी जातो काय का दुकानात जातो? तुझ्याकडे यायला पाहिजे. ते काय लागले, कोणासाठी लोन नाही दादा, ते कारखान्याला कर्ज पाहिजे म्हणतात. मी त्यांची बॅलन्स शीट बघायला कर्ज नाही. बॅलन्स शीट बघ, ते परत फेड करू शकतात का? याच्या मुलाला पार्टनर घ्यावं म्हणून गेला होता तिथे, गेला. हे झालं ठीक आहे, बँक द्यायला. आम्हाला अजून मस्ती. गाडीत मी आलो ना मुंबईवरून, पुढची जागा तो व्यापारायचं काम काय नाही, लावायला यायचं तसं डिग्री असं तसं लावायला. मला आमदार व्हायचं, ठीक आहे, पुढे चान्स मिळतो. एकदा काँग्रेसमध्ये असताना मी जाऊन सोनिया गांधींना भेटलो. मला मैडम आपने तो 3 कैंडिडेट चुन के आए, मुझे 4था सीट चुनाव लड़ना है, रानी जी मत करिए ऐसा. अरे आपने जीत जाएंगे. नहीं मैडम, मैं बाहर से वोट लूंगा मगर हम चुन के लाए. मॅडम ने ओके विश्वास द्यावे. मी कुठे जातो ना तिथे पूर्ण आपलं चालतं. आमच्या मित्रांना माहिती आहे तसं चालतं. नाही आपण नाही करून घ्यायचं म्हणजे घ्यायचं. आलो तेवढा ऑब्झर्वर आहे दिल्लीची काँग्रेस. राणे साहेब तुम्ही एक मत घेऊ नका, म्हणजे एकही तुम्हाला मत पाहिजे का 2 मत अजून देतो. त्याला 28 कोणी 28 मत आहे, 29 मत हायएस्ट मतं पडली. त्या बांधवांना मी किंमत सांगत नाही. एक मताला जे वेळी पैसे दिले ना, घरचे पैसे, मला मस्ती होती भाऊ. आपल्याला एक मत नसताना निवडून आणून दाखव एक आमदार, 29 मतांनी निवडून आणला. जावले लायब्ररीचं काही पुस्तक दिलं, बोले वाच आणि चांगलं काम कर, नाव कर. वरचा हाऊस आहे नाव करण्यासाठी आहे, पण अभ्यास पुस्तक दिलं. पुस्तक काही वर्ष हातात देऊन फिरायचं, उघडलं नाही कधी वाचायला नाही. एक भाषण नाही करू शकला हो. महाराष्ट्रातील विधानसभा मी गाजवली आहे. जे आमदार झाले त्यांच्या लायब्ररी माझ्या एवढी वाचतो कोणाची नाही.
वेगळ्या विषयाची फायनान्स असू दे, कापूस असू दे, सोयाबीन, कुठल्याही विषयावर मी तेव्हा बोलायचो, अभ्यास त्या माझ्यावर नाही. अरे 6 वर्षात एक तरी काय काम केलं नाही. एवढं केल्यानंतर हा माणूस थांबत नाही. त्याला बीकेसी मध्ये बांद्र्याला, हे साहेबांनी पण फ्लॅट अजून घेतला नाही, मुंबई बांद्र्याला बीकेसी आहे. त्या बीकेसी मध्ये मी एक बिल्डिंग बांधली. आमच्या सहकार्याला जे सहकारी होते त्यांना, त्यात त्याला फ्लॅट. त्यामध्ये सतीश सावंत आहे. आता नसलेल्या सोडून गेल्या की 2-3 बाकी कार्यकर्त्यांना तिथे दिली. एक किंमतची, एक फ्लॅटची किंमत आज 4 कोटी, 3.5 ते 4. कोण देतो? कुठला पॉलिटिशियन देतो? मी दिली. तरी पाहिजे कमाल आहे. तिथे काल परवा टकले का आता फिरताय आमच्या सोडून जाऊ. अरे फिरणार कधी? 23 तारीख पर्याय. 23 नंतर सपोर्ट नाही, आमचं सरकार असणार, आम्ही सांगू तेच पोलीस ऐकणार. बरोबर हो, मिस्टर झालं तसं कराल ना, माझं ऐकाल ना. आता सांगून ठेवतो. काय बरं, कोण आहात तुम्ही? तुमच्या म्हणण्याप्रमाणे उमेदवार दे ना आम्हाला. हा उमेदवार तुम्ही कोण? अरे मतदार 2 लाख 2.25 मतदार. प्रत्येक जण बोलला आम्हाला हा द्या, तो म्हणतो काय पक्ष विचार करतो. अनुभवी कोण आहे? अभ्यास कोणाचा? मतदारसंघात आतापर्यंत कोणी काय कार्य केलंय का याचा आढावा घेऊन आम्ही तिकीट देतो. 3 वेळा आमदार झाले, मंत्री झाले साहेब, कसं डावलणार सांगा. आणि या राज्यात दुसरं तर नाव माहित आहे. उंदराच्या गोळातून येतात कसे उमेदवार, कोण परब आहे? नाव विचार. ग्रामपंचायत कधी निवडून आला ना, जिल्हा परिषदेला नाही, जिल्हा बँक, नगरपालिका ना, डायरेक्ट राज्यसभा पाहिजे. त्याशिवाय दिल्लीला मला माहित नाही आम्हाला बीजेपीचं काम तेवढं आठवतो. मला सगळं अमुक पण अच्छा काय म्हणजे काम आहे फिरायला नाही म्हणे. आता काही 4 जागा राज्यसभेच्या बीजेपीला भरायच्या आहेत. जरा तू नाही ग्रामपंचायत पाहिजे, मी नाही शिफारस करणार. अनुभव काय तुला? तू बाहेर दाखव मला. नाही तिथून गेल्यानंतर फॉर्म भरला, आमच्याकडे तिकीट मागवलं. मी एवढं मुंबईत जायची तिकीट देतो, नाही मिळेल. काहीतरी अनुभव काहीतरी पाहिजे. पण तुझा व्यवसाय काय सांगण्यासारखा नाही. आता मग 2,00,000 देतो एक मत. वा कर्तृत्व शून्य. 2,000ला मत दिलं, परत कशी किती काढणार हो? हा बोजा का पडतो लोकांवर? पैसे खातात, करप्शन करतात. या रस्ता होतो ना, तिथे कॉन्ट्रॅक्टर पण आहे, ते मला सांग. हा रस्ता असला झाला, टेंडर आला काय राजे 15% दे, काम मिळून दे. हा कॉन्ट्रॅक्टर 15% देतो, हा घरातून आणून देतो का? चेकने येतो का? अहो त्या रस्ते चोरी करतो. 1 नंबर 2 नंबर 3 नंबर आणि डांबरामध्ये. मला माहिती, मी रस्ते होताना पाहिलं आहे. एकदा मी मालवणच्या रोडला काम चालू, मी थांबलो आणि कॉन्ट्रॅक्टर इकडे रस्त्याची लांबी 3 किलो, रुंदी 30 फूट. मला टेप आण, टेप नाही, लांब मोल रुंदी 60 फूट पाहिजे, 55 फूट म्हणजे 5 फूट गुणिले करा 3 किलोमीटर. एवढी चोरी. 15% द्यायची असतात. निपुष केलं, एक पाऊस गेला का खडीवर येते. लोक बोलतात का 15% गेले पैसे. तर पैसे खाऊ नका, सांगा दर्जेदार काम करून द्या. आम्ही नाही कॉन्ट्रॅक्टरला उभं केलं. माझ्या आयुष्यात मी मुंबईत बीएसटी करून आलो इथे. 3 वर्ष बीएसटी चेअरमन, मग आमदार याचे कॉन्ट्रॅक्टर साहेब भेटायचे नाही. मग हे बाहेर उभे असायचे दरवाजाच्या बाहेर. राजवतील उपकर द्या साहेब घेणार नाही, आम्ही असं जमा करायचं कमून आता झालं. घर नव्हतं, घर झालं, घर नाही, बंगला झाला, मुंबईत फ्लॅट झाला. इथे एका
कोल्हापूरच्या बिल्डरची मिटिंग धाडत केली. फसवाफसवी धंदेवाले आता आमच्या साहेबांसमोर उमेदवार आहेत. हा चिटर एक नंबरचा चिटर. कोणाचं विधायक काम केलं सांगा. चला 2 मुलं मुलींना नोकऱ्या लावल्या. एक सांगावं की बीएसटी तर सिंधुदुर्गात 1,500 मुला मुली नोकऱ्या लावल्या. बीएसटी ड्रायव्हर कंडक्टर वगैरे महानंदामध्ये 350 नोकऱ्या लावल्या. टॅक्सी मध्ये हे काही काळ युनिटचा पुढे जवळपास 200 रुपये आणि काही सिंधू. तुझं सांग रे बाबा, कोणाला मदतीला पैसे दिले सांगा. मर्डर केस में राणेंनी करायला सांगितले. माझा तो भीषण काळा गोरा पाहिला नाही आणि मी कशाला सांगेन. त्याची जमिनीची व्यवहार माझी एकच इच्छा. मी बघता संपवतो. मलाही माहितीये 9 वाजून गेले. एक भ्रष्ट करत कुठलाही अनुभव नाही, काम नाही. हा एका बाजूला, दुसऱ्या बाजूला आता त्यांनी सांगितलं किती कामं ओळी सांगितलं.